माल न्यूट्रिशन इज नॉट ओनली जस्ट की मी बारीक आहे. जेव्हा तुम्ही ओव्हरवेट ओबेस असतात दॅट ऑल्सो इंडिकेट्स की माल नरिशमेंट आहे. वजन वाढण्याचं किंवा वजन खूप कमी होण्याचं सेम रिझन नाही आहे. ओके. देर आर लॉट ऑफ थिंग्स लाईक एज फॅक्टर आहे, मेडिकल कंडिशन असू शकते, स्ट्रेस फॅक्टर असू शकतो किंवा पुअर इटिंग हॅबिट पण आहे. सो देर कॅन बी एन नंबर ऑफ रिझन्स. क्रेविंग इज अ फिलिंग. क्रेविंग्स इंडिकेट्स की बॉडीमध्ये काही डेफिशियन्सीज आहेत. काही स्पेसिफिक फूड आयटम्स असतात आणि स्पेशली जंक, त्याची क्रेविंग अक्रॉस जनरेशन्स बघायला मिळते तुम्हाला. त्याच्या मागे काही सायन्स असतं. जे काही फूड बनवलं जातं त्याच्या लाखो करोडो पैसे खर्च करतात फॉर द टेस्ट डेव्हलपमेंट. गोड, फॅट आणि सॉल्ट ह्याचं जर का ठराविक पर्सेंटेजमध्ये जर का मिक्स झालं तर ते तुमच्या ब्रेनला ॲडिक्टिव्ह बनवतं. नमस्कार, मी अमेय. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत देसीपॉडच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. पौष्टिक आहार हा निरोगी जीवनशैलीचा एक आधारस्तंभ आहे जो मानसिक व शारीरिक स्वास्थ्याला टिकवून ठेवण्यास मदत करतो. आजच्या आपल्या गेस्ट रुपाली शेवडे ह्या एक क्वालिफाईड न्यूट्रिशनिस्ट, सर्टिफाईड फिटनेस ट्रेनर आणि लाईफस्टाईल कोच आहेत. ज्या लोकांना 21व्या शतकात हेल्दी आणि फिट राहायचं आहे त्या लोकांना ते अचीव करण्यास मार्गदर्शन करतात आणि त्याचबरोबर हेल्दी रिझल्टसाठी त्या चांगल्या सवयी, वेळोवेळी पर्सनलाइज काउन्सिलिंग आणि प्रॅक्टिकल सोल्युशन्सवर भर देतात. आजच्या एपिसोडमध्ये आम्ही बऱ्याच गप्पा मारल्या. त्यामध्ये आहारात काही बेसिक बदल घेऊन तुम्ही कसे हेल्दी राहू शकता आणि दीर्घकाळ निरोगी राहू शकता हे आम्ही कव्हर केलं. आजचा एपिसोड तुम्ही शेवटपर्यंत आपल्या फॅमिलीबरोबर नक्की बघा. नवीन वर्षात हेल्थ रिझोल्युशन्स ठरवताना तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. हाय रुपाली, वेलकम टू देसी पॉड. हॅलो अँड थँक्यू सो मच फॉर इन्व्हायटिंग. म्हणजे थँक्यू सो मच फॉर अग्रीइंग टू डू दिस. कारण या स्टेजला ज्या हा जो ही ती वेळ असते जेव्हा मॅक्सिमम लोक विथ न्यू इयर राऊंड द कॉर्नर दोन लोकांना सगळ्यात जास्त शोधत असतात. एक असतं नियरेस्ट जिम आणि नियरेस्ट न्यूट्रिशनिस्ट. सो आय थिंक दिस इज वन टॉपिक जो स्पेसिफिकली या मोमेंटला, या स्टेजला इज ऑन द हायेस्ट डिमांड, ज्याच्यामध्ये पीपल आर रिअली इन दॅट सेल्फ डिनायल, इंट्रोस्पेक्शन, खूप मोठे मोठे ॲस्पेक्ट्स कव्हर करतात. सो थँक्यू फॉर अग्रीइंग टू डू दिस. थँक्यू सो मच. सो जस्ट टू बिगिन विथ, आता आपण न्यू इयर रेझोल्युशनबद्दलच बोलतोय, तर आय वुड लाईक टू स्टार्ट विथ दॅट ओनली. की पहिले तर एक की असं काय असतं या पिरियडमध्ये, फर्स्टली की पहिले लोक याच्याबद्दल असा मुहूर्त असतो हा की याच्यावर आता आपण बोलायला पाहिजे. आणि दुसरं, इतका वेळ लॉन्जिटिव्हिटी राहत का नाही लोकांची? म्हणजे व्हॉट इज सो डिफिकल्ट अबाउट इट? का लोकांना इतकं मग स्ट्रगल करायला लागतं? राईट. आय टोटली अग्री की हा जो सीझन असतो त्यावेळेला लोक फार एन्थो असतात की एक वाट, मुहूर्त, जसं आत्ता शब्द तुम्ही वापरला की एक मुहूर्ताची वाट बघत असतात आणि तो मुहूर्त सगळ्यात सोपा पडतो की मी 1 तारखेला सुरू करीन, सोमवारी सुरू करीन. तसाच हा आहे की मी नवीन वर्षाला सुरू करेल. सो ह्या वर्षी काहीतरी केलेलं असतं जे अर्धवट राहिलेलं आहे, आता मी पुन्हा प्रयत्न करतो. पण ॲज यू सेड करेक्टली की ते नाही कन्सिस्टंट राहत, कारण का ती खूप इनकम्प्लीट जर्नी सुरू झालेली असते. इन्स्टेड ऑफ थिंकिंग की मला नक्की काय करायचं आहे, कसं करायचं आहे, मग मी त्याचा प्लॅन करतो. माझ्या आधीचे जे अनुभव आहेत त्याच्या बेसिसवर मी ह्यावेळेला करेक्शन करीन, मग मी नंतर पुढे त्याला आणखी काही एक लेवलला घेऊन जाईन. ह्या रिलेटेड काही नसतं. फक्त एवढंच असतं की ह्या वर्षी मी सुरू करीन आणि त्या अर्धवट गोष्टींमुळे मला ते पुढे कंटिन्यू होत नाही आणि राईट डायरेक्शननी गायडन्स पण होत नाही. सो फक्त कुठेतरी पैसे भरायचे, कुठेतरी वेळ घालवायचा, हे आय मीन सक्सेसफुल नाही होत त्या पद्धतीने. सो वन ऑफ द थिंग्स जे मोस्टली असं बघण्यात येतं, लोक लावून तर घेतात किंवा जिम्सला जातात, मेंबरशिप रिन्यू करतात वगैरे, बट बिफोर इवन हॅपनिंग ते सगळं करायच्या आधी पण इज इट व्हेरी इम्पॉर्टंट की तुम्ही स्वतःला आधी यू नीड टू बी माइंडफुल अबाउट युअर सेल्फ फर्स्ट? कारण मला असं वाटतं कदाचित कुठेतरी त्याच्यामध्ये एक गॅप जाणवतो मोस्टली. आहे, डेफिनेटली आहे. सध्याचं जग जे आहे ते खूप जास्त बिझी झालेलं आहे. अगदी लहान मुलांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळे खूप बिझी आहेत आणि स्वतःकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही आहे. स्वतःसाठीच धावपळ करतात पण स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. सो प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन जिम किंवा प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन डाएट हेच नसतं. सो आपल्याला रिव्ह्यू घेणं गरजेचं आहे की आपण काय करतोय, कशासाठी करतोय, टार्गेट काय आहे नॉल. सो माइंडफुलनेसचा अर्थ खूप जास्त अति सगळ्या गोष्टींना नाही करायचं आणि खूप अति गोष्टींना कॉन्शियस राहायचं असं नाही आहे. माइंडफुल याचा अर्थ
माझ्या शरीराला गरजेचं काय आहे, मी कशात कमी पडतोय, माझं न्यूट्रिशनमध्ये काय डेफिशियन्सीज आहेत, किंवा अशा कुठल्या गोष्टी ज्याच्यामुळे माझं जिम मला सूट नाही होते, किंवा कुठलं एक्सरसाइज मी एक्झॅक्टली करायला पाहिजेत, किती टाईम फ्रेमला, किती फ्रिक्वेन्सीमध्ये, इंटेन्सिटी, अशा खूप डिटेल गोष्टी असतात. आणि जर का त्या एक तर स्वतःही अभ्यास करू शकतो, असं काही नाही की जगात फक्त ते एकाच माणसाकडे मिळणार आहे, पण जर का ठरवतच असाल तर इट इज बेटर टू गेट अ गायडन्स, प्रॉपर गायडन्स, की जे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीतनं माहिती देतील, नॉट ओनली फक्त की जिम लावा. म्हणजे अगेन टॉकिंग अबाउट द सेम थिंग, की सगळ्यात पहिले असा का खूप मोठा घोळ आहे किंवा परसेप्शन आहे की जेव्हाही आपण विचार करतो की मला जिम लावायचं आहे किंवा मला एखाद्या हेल्थ एक्सपर्ट कन्सल्टंटकडे जायचं आहे, तर द बेसिक रिझन त्याच्या मागे असतं की इट हॅज टू डू विथ वेट लॉस, आणि त्याच्या व्यतिरिक्त सगळं त्याच्या अवतीभोवतीच फिरतं. तर दिस परसेप्शन हॅज बिल्ड ओव्हर द इयर्स. येस, सो म्हणजे त्याला तुम्ही कसं बघता? आहे. मला इनफॅक्ट ना बऱ्याच वेळेला लोक माझ्याकडे जे येतात ना, ते वेट लॉस, वेट गेन ह्या दोनच पर्स्पेक्टिव्हने येतात. आणि वेट लॉस, वेट गेन म्हटलं की दोनच विचार असतात. एक तर डाएट करायचा आहे, जो असा अत्याचारी आहे की त्याच्यामध्ये एक फिअर फॅक्टर असतो, तयारी नसते पण आता करायलाच हवा, एक मोड असतो. आणि एक असं असतं की नाही तर मग मला डाएट नाही फॉलो करता येणार, इट इज बेटर की मी एक्सरसाइज करीन, वाटेल तेवढा घाम गाळीन, पण मी माझ्यासाठी ट्रान्सफॉर्मेशन करीन. पण मला हे सांगायला आवडेल की बीइंग अ न्यूट्रिशनिस्ट, येस वेट लॉसमध्ये आमचा खूप महत्त्वाचा रोल आहे, कारण कॅलरी मॅनेज करायचं आहे एव्हरीथिंग, बट इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू फोकस की न्यूट्रिशन काय रोल प्ले करतं आहे. कारण ज्या अर्थी शरीरामध्ये वजन खूप वाढतं आहे किंवा वजन खूप कमी होतं आहे, तो कुठल्याही केसमध्ये बॉडी इज ट्राईंग टू टेल यू की काहीतरी इम्बॅलन्स आहे, काहीतरी वेगळा रिस्पॉन्स आहे जो सिम्टम्समध्ये येतोय की वजन वाढतंय, फॅट डिपॉझिशन होतंय किंवा इतर गोष्टी इंडिकेट करते की ह्या सगळ्या गोष्टी घडतात. सो वी नीड टू अंडरस्टँड द रूट कॉज फर्स्ट, की कशामुळे वजन वाढतंय, असं काय आहे. आणि ट्रस्ट मी, प्रत्येकाचं वजन वाढण्याचं किंवा वजन खूप कमी होण्याचं सेम रिझन नाही आहे. देर आर लॉट ऑफ थिंग्स लाईक एज फॅक्टर आहे, मेडिकल कंडिशन असू शकते, स्ट्रेस फॅक्टर असू शकतो ज्याच्यामुळे बॉडी त्या पद्धतीने रिॲक्ट करते, किंवा पुअर इटिंग हॅबिट पण आहेत, लाईफस्टाईल चेंजेस जे काय होतात, सगळं जे बटनांवर घडतं आहे आणि शरीराचा यूज नाही आहे, किंवा खूप ओव्हर एक्झर्शन होईल इथपर्यंत एक्सरसाइज चाललं आणि बाकी न्यूट्रिशनला बॅलन्स काही नाही होते. सो देर कॅन बी एन नंबर ऑफ रिझन्स. त्यामुळे रिझन शोधून काढणं गरजेचं आहे. देन वी कॅन थिंक अबाउट अ प्लॅन की हा बाबा आता ह्या गोष्टी आहेत, हे चुकतंय आणि मग आपण त्याच्या पुढे काम करायचं. सो मी बीइंग अ न्यूट्रिशनिस्ट अँड फिटनेस कोच, माझा फोकस ह्या गोष्टीवर असतो की आपण आधी तुमचं सगळं केस स्टडी केलं आहे, तुमचा कंप्लीट अनालिसिस केला आहे, तुम्हाला काही ॲलर्जीज आहेत का, मेडिकल कंडिशन आहे का, तुमचं बॉडी कंपोजिशन कसं आहे, मसल फॅटचं डिपॉझिशन कसं आहे, आवडीनिवडी काय, मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं की हां दिस इज द राईट वे आणि दिस इज हाऊ युअर ड्युरेशन किंवा जर्नी विल बी. राईट. सो आय गेस दॅट इज द मेन, एव्हरीवन शुड फोकस ऑन दॅट. राईट. नाही, वाईल यू सेड की स्वतःची बॉडीला समजून घेणं महत्त्वाचं आहे, पण माझे खूप सारे क्वेश्चन्स आहे आणि खूप ॲप्रिहेन्शन्स पण आहे जे सध्या खूप फ्लोट करत आहेत मार्केटमध्ये. आय स्टार्ट विथ दॅट. पहिले तर आहे लाईफ एक्सपेक्टन्सी. एका स्टेजमध्ये आपण म्हणतो की सायन्स इतकं आपलं पुढे गेलं आहे त्यामुळे लाईफ एक्सपेक्टन्सी वाढली आहे, आणि ऑन द कॉन्ट्ररी, ऑन द फ्लिप साईड, जे लोकांना आजार 60व्या 70व्या वर्षी व्हायचे, ते पीपल यू कॅन सी हॅपनिंग इन 30s 20s, डायबिटीज, हायपरटेन्शन्स, म्हणजे इट इज नाव बिकमिंग सच अ नॉर्म की इतकं सहज लोकांना होताना दिसतं. सो हाऊ डू यू सी, म्हणजे इजंट दॅट क्वाईट अ पॅराडॉक्स? येस, तुम्ही बोलता ते बरोबर आहे की जे आधी काळी जेव्हा 100+ जगणं हे खूप कॉमन होतं, जे आता नाही झालं. इनफॅक्ट एवढ्या जर का मेडिकल फॅसिलिटीज आणि एवढ्या ॲडव्हान्समेंट आणि रिसर्च जर का मेडिकल फील्डमध्ये झालेलं आहे, तर अशी का कंडिशन झाली आहे, असा हा जो प्रश्न आहे हा खूप व्हॅलिड आहे. पण जेवढा मी ऑब्झर्व केलं आहे, जेव्हा मी माझे क्लायंट पेशंट हँडल करत असते, तेव्हा माझं असं लक्षात आलं की आधी ना आपल्याकडे घरातच डॉक्टर होता. आपल्या आजी, आपल्या मावशी ह्या जे किचनमध्ये असायचे ना, हे डॉक्टर होते. खूप सहज म्हणायचे, हे खाल्लं की हाडं मजबूत होतात, हे खाल्लं की बाळंतीला त्रास होत नाही किंवा रिकव्हरी होते. सो भलेही मॉडर्न सायन्सच्या भाषेमध्ये ते कदाचित उत्तर देत नसतील, पण त्यांना काय खाल्लं की काय होतं हे माहीत होतं आणि ते पिढ्यानपिढ्या चालत यायचं. पण जसजसं आपण वेस्टर्न पद्धतीने म्हणा किंवा वेगळ्या पद्धतीने जेव्हा एज्युकेशन घेत गेलो, तेव्हा आपल्याला लॉजिकल उत्तरांची फार सवय झाली की काहीतरी असं पाहिजे की ज्याच्यात तुम्ही प्रूव्ह करा किंवा त्याच्या मागचं कारण सांगा, तरच आम्ही फॉलो करू वगैरे. आणि ह्या गॅपमुळे होतं काय की आपल्याकडचं ट्रेडिशन मिसिंग होतं
आणि मग आपण त्या गोष्टीला जायला लागतो की जिथे लॉजिक मिळतं आहे. सो कुठलीही मेथड चुकीची नाही, भले ते वेस्टर्न असो, इंडियन असो किंवा काय. मुद्दा हा आहे परत तोच की आपण जे काही ट्रेडिशन फॉलो करतो त्याच्यामागचा एकदा सायन्स जर का समजलं ना, तर इट विल बी इझी फॉर अस की हां बाबा हे मी का करते. राईट. इफ आय कॅन गिव्ह यू द एक्झाम्पल, आपल्या ट्रेडिशनमध्ये आपल्याकडचं जे खाणं पिणं आहे, इंडियन फूड जेव्हा कन्झ्युम केलं जातं त्याच्यामध्ये सुद्धा सायन्स दडलेलं आहे. आणि हे जसं मी म्हटलं आपल्या पेरेंट्सला, आजी आजोबांना माहिती होतं खूप आसानीचे. तर मी एक एक्झाम्पल देऊ इच्छिते की आत्ताच पुढच्या महिन्यामध्ये संक्रांत येईल. सो संक्रांतीला तिळगुळ वाटलं जातं. आता हा जो सीझन असतो याच्यामध्ये जे ग्रहांचे किंवा आपल्या सूर्य आणि पृथ्वीचे जे पोझिशन आहे ती अशा पद्धतीने आहे की ज्याच्यामुळे आपण दक्षिणायनमध्ये असतो. आपल्याकडे ऊन आता थोडं कमी असतं आणि त्याचे डायरेक्ट आपल्याला रेज अफेक्ट करत नाहीत. सो हे जे ऊन आहे हे आपण डायरेक्टली घेऊ शकतो. जेव्हा मुलं पतंग खेळतात, स्पोर्ट्समध्ये असतात, बाहेर ॲक्टिव्हिटी करतात, उन्हामध्ये जाऊन खेळतात. सो ह्या उन्हामुळे आपल्याला विटॅमिन डी तर मिळतंच. शिवाय हे विटॅमिन डी आपल्याला कन्झ्युम करायला किंवा ते युटिलाइज करायला आपल्याला फॅट लागतं, कारण का विटॅमिन डी हे फॅट सोल्युबल विटॅमिन आहे. मग आता हे जर का व्यवस्थित फॅट अवेलेबल असेल शरीरामध्ये तरच ते व्यवस्थित बॉडी वापरणार आहे. सो ही जी फॅट आहे त्या तिळामध्ये मिळते, जे इनव्हिजिबल ऑइल त्याच्यामध्ये जे फॅट जे अवेलेबल आहे. सो तिळातलं ऑइल जे आहे ते आपल्याला हेल्प करतं डायजेशनला. अगेन जो गूळ आहे त्याची प्रकृती उष्ण आहे, दॅट इज अगेन करेक्ट. पण जेव्हा आपण ह्या सीझनला डील करत असतो तेव्हा माझ्या बॉडीमधलं टेम्परेचर, माझं बाहेरचं एन्व्हायरमेंट, त्यातलं टेम्परेचर ह्याला मॅच करायला आपल्याला एनर्जी लागते आणि एनर्जी आपल्याला कार्ब्समधनं पटकन मिळते. सो गुळामध्ये असलेले जे कार्ब्स, ज्याच्यातनं मिळणारं ग्लुकोज, ह्याचं जेव्हा मिश्रण करून एक छान रेसिपी बनवली आहे. सो तो तिळगुळ जो आहे तो आपल्याला खूप हेल्दी आहे. आणि आपले सगळे फेस्टिवल्स आहेत ना हे खूप जास्त नेचर आणि त्याला अकॉर्डिंगली माझ्या शरीराला कसं प्रोटेक्ट करायचं, प्रिव्हेंट करायचं की मी जेणेकरून पुढे येणाऱ्या गोष्टींना वाचवू शकतो ना. हे इथंच येऊन थांबत नाही. तर आपल्याकडे जर का मी माझी स्वतःची काळजी घेतो तर मला माझ्या आवडत्या लोकांची पण काळजी घ्यायची. त्यामुळे आपण तिळगुळ जाऊन वाटतो सुद्धा आणि त्याच्यातनं आपण हेल्दी राहू, एकमेकांशी कनेक्टेड राहू हा पण विचार पोचवला जातो. त्यामुळे खूप वास्ट आहे तो थॉट. त्यामुळे हे जर माहीत असेल तर आपण फेस्टिवल्स पण छान एन्जॉय करू शकतो. आणि जर का सीझन वाईज खात गेलं तर बऱ्याच गोष्टी आपण प्रिव्हेंट करू शकतो. सो ह्या गोष्टींकडे म्हणजे न्यूट्रिशन, फूड आणि आपले सेलिब्रेशन्स जे आहेत याच्याकडे त्या दृष्टीने बघितलं तर आणखी त्याचा फायदा होईल. ॲब्सल्युटली. ॲक्च्युली माझे 2 प्रश्न आहेत स्पेशली न्यूट्रियंट्सला घेऊन, कारण तुम्ही आता त्याला कल्चरशी लिंक केलं. आणि स्पेशली जर मी जुन्या लोकांचं पाहिलं, त्यांच्याकडे एक्सपर्ट न्यूट्रिशनिस्ट नव्हते. त्यांना हे पण कदाचित माहिती नव्हतं की लाईक यू सेड की जसं हे खाल्लं की हाडं मजबूत होतात वगैरे. सो म्हणजे वी आर टॉकिंग अबाउट प्री इंटरनेट डेज, वी आर टॉकिंग अबाउट प्रिमिटिव्ह टाईम. तर असं काय लाईफ एक्सपेक्टन्सी त्यांचं होतं? आय एम टॉकिंग इन टर्म्स ऑफ न्यूट्रिएंट्स. ऑफकोर्स त्यांचं शारीरिक जे जास्ती होतं ते जास्ती फार ॲक्टिव्ह होते कम्पेअर्ड टू व्हॉट वी डू. मी त्याबद्दल नाही बोलत आहे, पण मी म्हणायचा प्रयत्न करतोय की न्यूट्रिशन वाईज तुम्हाला एक स्पेसिफिक असा ॲस्पेक्ट दिसतो जो कदाचित त्यांच्या वेळेला त्यांनी तो फॉलो केला, मे बी विदाऊट द अंडरस्टँडिंग द सायंटिफिक ॲस्पेक्ट टू इट, जे आज आपण कुठेतरी लॅक करतोय. येस, ह्याच्यामध्ये लाईफस्टाईल आणि अवेअरनेस खूप जास्त रोल प्ले करतो. सो न्यूट्रियंट जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपलं शरीर जे आहे ना ते केमिकल्सच बनलेलं आहे आणि केमिकल्सच्याच ॲक्शन रिॲक्शन कंटिन्युअस चालू असतात. आणि ज्या पद्धतीने माझी बॉडी त्याला रिस्पॉन्ड करणार त्या पद्धतीने त्याचा आउटपुट असणार आहे. सो माझा इनपुट आणि आउटपुट हा माझ्या हातात आहे. सो जर का मी आधी प्रिव्हेंटिव्ह केअर घेण्यासाठी की मी हे केलं, हे खाल्लं, ह्या एवढ्या पद्धतीने ह्या कॉम्बिनेशनमध्ये खाल्लं तर माझ्या शरीराला त्याचा परिणाम होणार आहे. सो जर का मी एखादा पदार्थ खात असेल तर त्या पदार्थामध्ये कुठले न्यूट्रिएंट अवेलेबल आहेत याचं जर ज्ञान असेल तर मग माझं कन्झम्पशन चॉईसेस किंवा डिसिजन चेंज होईल. पण आत्ता आपण खाताना असा विचार नाही करत की मी खायला बसलं आहे आणि ह्याच्यामध्ये हा पदार्थ, ह्याच्यामध्ये आयर्न आहे, ह्याच्यात कॅल्शियम आहे, ह्याच्यात प्रोटीन आहे, असा नाही विचार करत. हे फूड आपण बघतो आणि त्या फूडला आपण फक्त खातो. इनफॅक्ट बऱ्याच वेळेला तर लोक विचारही करत नाहीत की काय खातोय, कसं खातोय, फूडशी कनेक्शन वगैरे हा काही प्रकार राहिला नाही. उभं राहून कुठेही कशाही पद्धतीने त्याला डील केलं जातं. त्यामुळे आजकाल ना रिलेटिव्हली खूप जास्त आजार आपण बघतो जे आधीच्या काळात नव्हते. इफ यू सी लोक बसायचे, नमस्कार करायचे, प्रार्थना म्हणायचे, कनेक्ट व्हायचे, त्या फूडला तेवढा रिस्पेक्ट द्यायचे. जेव्हा कधी सीझनल फेस्टिवल्स असतील तेव्हा भोग किंवा उपास जो आहे तो पण त्या रिलेटेड की त्या सीझन रिलेटेडच्या गोष्टींचा असायचा. ह्या सगळ्या गोष्टी खूप मिसिंग आहेत. लोकांना वेळ नाही आहे. मॅक्झिमम वेळ लोक मोबाईल बघतात. लहान मुलंसुद्धा खात नाहीत म्हणून मोबाईल दिला जातो की मोबाईल बघता बघता बाबा खा.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचे जे चेंजेस आहे ते कॉन्शियसली चेंज करणं गरजेचं आहे आणि थोडं अवेअरनेस वाढवणं गरजेचं आहे, माहिती मिळवणं की आपण जे खातोय ह्याच्यातनं खरंच मला पोषण मिळतंय का. कारण माझं शरीर ज्या केमिकलचं बनलेलं आहे, जे मशीन आहे त्या मशीनचं प्रोग्रामिंग फिक्स आहे. मी हे केलं की हे होणार, हे केलं तर हे होणार. सो माझा इनपुट जर का मी इम्प्रूव्ह केला तर माझा आउटपुट पण इम्प्रूव्ह होऊ शकतो. सो म्हणून ते न्यूट्रिएंट वाईज आपलं जे खाणं आहे ते न्यूट्रिएंट वाईज हाय क्वालिटी असणं किंवा अवेलेबिलिटी त्याची चांगली असेल तर आपण बऱ्याच गोष्टींपासून दूर राहू शकतो, हेल्दी खूप आसानीचे राहू शकतो. राईट. मला इनफॅक्ट तुम्ही आता जसं स्पेशली बोललं की लहान मुलं जेव्हा इट्स अ व्हेरी कॉमन फिनॉमिना, ते लोक फोन बघताना किंवा फेवरेट कार्टून शो बघताना ते लोक फूड इंटेक घेत असतात. तर न्यूट्रिशन मोस्टली पेरेंट्स आर कन्सर्न की यार बरोबर इंटेक होत आहे की नाही न्यूट्रियंट्सचं मुलामध्ये. सो एक आहे की त्यांनी खायला पाहिजे की अर्थात खायला पाहिजे, पण जेव्हा हा जो एक्सटर्नल ॲस्पेक्ट्स असतात डिव्हाइससारखे इश्यूज, कार्टून, हे जेव्हा दे आर नॉट बिंग माइंडफुल जेव्हा ते खात आहेत. सो इन अ वे डज दॅट हेल्प और डज दॅट इम्पॅक्ट द चाइल्ड डेव्हलपमेंट? ती इम्पॅक्ट करत असते की नाही ॲट द एंड ऑफ द डे जे त्यांच्या आत जात आहे ते न्यूट्रियंट्सनी फुलफिल्ड आहे, तर त्यामुळे इट डझंट रिअली इम्पॅक्ट द डेव्हलपमेंट? म्हणजे नाही. कसं असतं ते एकंदरीत? इम्पॅक्ट होतो डेफिनेटली. नॉट ओन्ली चाइल्ड, एनी एज ग्रुपमधल्या लोकांना जेव्हा आपण आपलं फूड कन्झम्पशन करत असताना जे काही आपलं इमोशनल स्टेट आहे, जे काही आपलं मेंटल स्टेट आहे, या सगळ्या गोष्टीचा परिणाम होतो. फॉर एक्झाम्पल, जर का मी खायला बसली आहे आणि मी एखादं न्यूज चॅनल बघते आहे, तिथे काहीतरी निगेटिव्ह गोष्ट चालू आहे, सो आपला रिस्पॉन्स येतो ना. फॉर एक्झाम्पल, एखादं जर का हास्यजत्रा चालू आहे तर आपण हसतो, आपला मूड चेंज होतो. पण त्याच ठिकाणी एखादी सिरियल चालू आहे जिथे काहीतरी मारामारी झाली आहे, तर अगदी प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा प्रोसेस करतो, पण त्याचा परिणाम होतो, राईट. सो ते केमिकल आपल्याच शरीरात रिलीज होत असतात. सो हे जे स्ट्रेसवाले केमिकल आहेत, भलेही त्यांच्या कार्टूनमध्ये का असे ना, की ते बाळ जे बघतंय कार्टून त्याच्यामधला एखादा कॅरेक्टर लांब चाललंय आणि त्याला फील होतं माझी आई लांब चालले. यू नेव्हर नो की त्यांच्या थॉट प्रोसेसमध्ये काय काय चाललेलं आहे. आणि ते जेव्हा माझ्या शरीरात रिलीज झालंय आणि ते माझ्यासाठी स्ट्रेस आणि रिॲक्शन वेगळ्या कम्प्लीट किंवा केमिकल रिॲक्शन जर का त्याच्या होत असतील तर त्यावेळेला खाल्लं जाणारं फूड नीट प्रोसेस होणार नाही. सो इम्पॉर्टंट हे आहे की जर का माझं कन्झम्पशन आहे चांगलं, मी न्यूट्रिएंट वाईज छान दिलं आहे सगळं, माझ्या बाळाला जे पाहिजे त्या पद्धतीने दिलं आहे, पण त्याचं प्रोसेसिंग कसं होतं याकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे ना. Right. तर ते अंगी लागेल ज्याला आपण म्हणतो. सो खाणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं ते अंगी लागणं महत्त्वाचं आहे. आणि आपला इमोशनल मेंटल स्टेट ह्याच्यावर खूप मेजर रोल प्ले करतो, कारण हे केमिकलच रिॲक्शन्स आहेत. हे ठराविक इमोशन्स येणं, ठराविक मेंटल सिच्युएशन येणं, त्यामुळे हे डिव्हायसेस डेफिनेटली खूप इम्पॅक्ट करतात. त्यामुळे एव्हरीवन शुड ट्राय की ॲटलिस्ट आपलं एक मीलपासून सुरुवात करत की बाबा काही डिस्ट्रॅक्शन नाही आहेत, आपण छान हसत खेळत बोलतोय, कनेक्ट होतोय फूडशी आणि मग खातोय. सो ह्या सवयींना जेवढ्या लहानपणापासून लागतील ना तेवढा जास्त त्यांना उपयोगी पडेल पुढे जाऊन. राईट. म्हणजे मी एक थोडा होलिस्टिक व्ह्यू घ्यायचा प्रयत्न करतोय. आपण चाइल्ड न्यूट्रिशनबद्दल बोलतोय आपण सध्या, आणि याला मी थोडं एक पाऊल पुढे रादर मागे जाऊन मला तुम्हाला विचारायचं आहे की एक जेव्हा लाईफ एक्सपेक्टन्सी असते, जेव्हा तुम्ही सुरुवात एका व्यक्तीची असते फ्रॉम अ चाइल्ड टिल ओल्ड एज, डिफरंट फेजेस असतात त्याच्या आयुष्यातले, आणि न्यूट्रिशन वाईज आय एम शुअर और रादर आय वुड रादर आस्क यू की न्यूट्रिशनच्या पर्स्पेक्टिव्हनी प्रत्येक फेजमध्ये त्यांचे रिक्वायरमेंट्स आय एम गेसिंग वेगळे राहत असावेत. सो इफ आय वेर टू आस्क यू फ्रॉम दॅट सेन्स, हाऊ वुड यू सी एक जर्नी जी असते फ्रॉम अ पर्सन फ्रॉम बिंग अ चाइल्ड टू ओल्ड एज, त्यांचे रिक्वायरमेंट्स कसे व्हेरी करतात? राईट. मी त्याच्याही अजून थोडं आधी जाते की मूल जन्माला येण्याच्या आधी स्त्री आणि पुरुष महत्त्वाचे आहेत त्याला बनवण्यासाठी. सो त्यांची जी काय एक क्वालिटी आहे, त्यांनी त्यांच्यावर जे काही संस्कार, जे काही ट्रेनिंग, मूवमेंट, खाणं पिणं, बाहेरच्या सगळ्या गोष्टींचा जो परिणाम असतो, हे जे त्यांच्यावर झालेलं आहे ते त्यांच्या DNA येतं. त्याच्यावरनं त्यांचे बीज तयार होणार आहे आणि त्याच्यानंतर मग त्याचं रूपांतर एका जे क्रिएशन होणार आहे ते एका मुलामध्ये, मुलीमध्ये जे काय होणार आहे. सो मूल याचा अर्थ मी लहान मूल म्हणते, स्त्री पुरुष असं नाही. ओके. सो ते जे लहान मूल आहे ते पोटात असल्यापासून किंवा बीजरूपापासून त्याचं कंप्लीट फॉर्मेशन होईपर्यंत सगळ्याच गोष्टींवर परिणाम होतो. सो जेव्हा प्रेग्नन्सीसाठी जेव्हा स्त्री पुरुष प्रयत्न करत असतात तेव्हापासून त्यांनी त्यांच्या न्यूट्रिशनची काळजी घेतली पाहिजे, म्हणजे मग ते त्यांच्या मुलाला पण
पास ऑन होणार आहे. जेव्हा मूल पोटात आहे तेव्हाही न्यूट्रिशनची काळजी घेतली पाहिजे, कारण का हे शरीर जसं मी म्हटलं की बनलेलंच त्या गोष्टींपासून आहे की जे काही रिसोर्सेस आपल्याला मिळणार आहेत खाण्यापिण्यातनं आणि त्याच्या बिहेवियरमधनं त्याचा इम्पॅक्ट त्याच्यावर होणार आहे. मग ते जेव्हा जन्माला येतं तेव्हा ते वाढतं, मग त्याची वाढ होत असते. मग जेव्हा वाढीच्या काळात आहे तेव्हा लागणारं पोषण वेगळं आहे. मग जेव्हा ते ॲडल्टहूडमध्ये येतं तेव्हा आपली वाढ थांबते म्हणजे उंची वाढायची थांबते किंवा मसलचे चेंजेस होणं थांबतं. रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आपली तयार झालेली असते, त्यामुळे त्याला त्या पद्धतीने खाणं पिणं देणं गरजेचं आहे. मग जेव्हा आपण ॲडल्टहूडमध्ये असतं तेव्हा ग्रोथ असते ना, आपली नखं वाढतात, केस वाढतात, दाढी वाढते, सो ग्रोथ असते. पण त्या रिलेटेड आपण असा विचार ग्रोथ म्हणून नसतो करत. ट्रू. तेव्हा त्या रिलेटेड जो मेंटेनन्स आहे किंवा ज्या रिकव्हरीच्या स्टेजेस आहेत की आपण जे काही दिवसभर शरीराला वापर केला आहे त्याला रिकवर केलं आहे, रेस्ट दिली आहे, रिफिल केलं आहे न्यूट्रिशन वाईज, त्याची स्टेज किंवा त्याची रिक्वायरमेंट वेगळी असते. अगेन एज जसं वाढत जातं तसे ऑर्गन्सची कपॅसिटी डील करण्याची, डायजेशनची किंवा युटिलायझेशनची चेंज होते, त्यामुळे त्याच्याप्रमाणे पण फूड चेंजेस होणं गरजेचं आहे. सो अगदी पोटात कन्सीव्ह केल्यापासून ते आपण अगदी वयाच्या म्हणजे आपण जेव्हा ओल्ड ॲडल्ट मोडमध्ये आहोत त्या सगळ्यामध्ये फिजिओलॉजिकल चेंजेस होतात आणि त्याच्याप्रमाणे न्यूट्रियनचे रिक्वायरमेंट चेंज होतात. अगेन हिअर आय वॉन्ट टू मेन्शन की बायकांच्या केसमध्ये अजून एक फेज येते, ती येते मेनोपॉजची. त्यावेळेला पुन्हा हॉर्मोनल चेंजेस होत असतात, त्यामुळे त्यावेळेला पुन्हा न्यूट्रिएंट रिक्वायरमेंट पण परत चेंज होते. त्यामुळे आधीपासूनच जर का थोडे कॉन्शियस असतील, थोडीशी काळजी घेत असू शरीराची, तर मग मेनोपॉजला पण तसा त्रास होत नाही. आणि त्या फेजेसची जर का आपल्याला थोडासा पण अवेअरनेस असेल तर आपण त्या पद्धतीने बॉडीला युटिलाइज करू शकतो, म्हणजे डील करू शकतो रादर. राईट. सो दिस सो स्पेसिफिकली पण मला स्पेशली प्रेग्नन्सी च्या फेजला मला थोडा एक विचारायचं तुम्हाला, इफ वी कुड डाईव्ह अ बिट डीपर. कारण प्रेग्नन्सी आणि पोस्ट प्रेग्नन्सीमध्ये आय एम शुअर स्पेसिफिकली जेव्हा एका हार्मोनल चेंजेस होत असतात तर जो न्यूट्रिशन चा जो डेफिशियन्सी आहे किंवा चेंजेस आहे किंवा रिक्वायरमेंट्स आहे ते पण व्हेरी करत असतात. सो टिपिकली तुमच्याकडे जे लोक दे कम फॉर टू अंडरस्टँड किंवा दे कम टू अंडरस्टँड की पुढे काय करायचं आहे, तर इज द टिपिकल अशी कुठली गोष्ट आहे जी तुम्हाला जाणवते की पीपल डोंट टेक केअर ऑफ इट जेव्हा स्पेशली अशा फेजमधनं ते जात असतात, जेव्हा ऑलरेडी खूप साऱ्या गोष्टी तुमच्या बॉडीमध्ये घडत असतात आणि तुम्ही सगळं स्वतःहून स्वतःच्या बॉडीला नाही तेव्हा बघू शकत, यू नीड सम एक्सटर्नल हेल्प. तर असे कुठले गोष्टी आहेत जे यू फील पीपल नीड टू टेक केअर ऑफ? मला सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना सांगायचं आहे की प्रेग्नन्सी ना ही फक्त बायकांची नसते. त्याच्यामध्ये स्त्री पुरुष दोन्ही पण तेवढंच महत्त्वाचं आहे. मी नेहमी असं उदाहरण देते की जर का मला एखादं छान फळं देणारं झाड जर का हवं असेल तर माझं बीज कसं आहे ते जेवढं इम्पॉर्टंट आहे तेवढंच माझी जमीन कशी आहे ते पण इम्पॉर्टंट आहे. सो दोघांना काम करायचं. सो बीजची क्वालिटी पण वाढवायची आहे आणि जमिनीची पण क्वालिटी वाढवायची आहे. नंतर त्याला पोषण देणं, त्याचा सांभाळ करणं, कीटकांपासून लांब ठेवणं, हे सगळं जे पुढच्या प्रोसेस आहेत ते. सो प्रेग्नन्सीमध्ये येस, बायका प्रेग्नंट होणार आहेत त्यामुळे त्यांना त्याच्यासाठी काम करायचं आहे. सो प्रेग्नन्सी ह्या ड्युरेशनमध्ये सगळ्यांना वेगवेगळे अनुभव येतात आणि न्यूट्रिशन रिक्वायरमेंट तेव्हा चेंज होते, कारण एका स्त्रीला स्वतःची पण काळजी घ्यायची आहे आणि बाळाची पण घ्यायची आहे, त्यामुळे त्या रिलेटेड दोन्हीची जबाबदारी तिला सांभाळायची आहे. पण हे जेव्हा चालू असतं तेव्हा जे आजूबाजूचे जे लोकच आहेत जे तिच्याबरोबर डील करणार, सगळ्यात महत्त्वाचा नवरा आहे किंवा सासू सासरे, जॉईंट फॅमिलीमध्ये राहत असेल तर आणखी काही मेंबर, त्यांचा पण तेवढाच रोल आहे, कारण ते काय बोलत आहेत, कशा पद्धतीने त्यांना रिस्पेक्ट देत आहेत किंवा त्या वाढवण्यासाठी कसं पोषक वातावरण तयार करतात, ह्या सगळ्याचाच परिणाम होतो. सो न्यूट्रिशन जे आहे ते तर प्रोव्हाइड करायचंच आहे आणि जेवढी प्री प्रेग्नन्सीला काळजी घेतली जाईल ना तेवढा ड्युरिंग प्रेग्नन्सीना खूप छान तो प्रवास आहे ना बाईसाठीचा चांगला होतो आणि पोस्ट प्रेग्नन्सी रिकव्हरी पण फास्ट होते. कारण प्री प्रेग्नन्सीमध्ये आपण घेतलेली काळजी, आपण केलेलं फिटनेस केअर, मग मसल ग्रोथ व्यवस्थित असणं, हाडं मजबूत असणं, कारण ह्या सगळ्याचं त्या ड्युरेशनला मदत होणार आहे. आणि एकदा का आपलं डिलिव्हरी झाल्यानंतर जो पूर्ण वर्षभराचा काळ आहे त्यावेळेला पण हॉर्मोनल चेंजेस होत असतात. दूध पाजायचं आहे, एकतर 24 तासाची ड्युटी सुरू झालेली असते, असं नाही की बाळ पैदा झालं म्हणजे संपलं, आता नवीन एका रोलमध्ये जायचं आहे आणि त्या सगळ्याला मदत लागते बाईला. त्यामुळे त्यावेळेला स्वतःचं शरीर सांभाळून बाळाच्या पोषणाकडे लक्ष देऊन, कारण जे काय ती खाणार आहे ते तिच्या दुधामार्फत बाळाला देणार आहे, त्यामुळे ही एक मोठी फेज आहे.
आणि ह्याच्यामध्ये ना अगदी आपण भारत लेवलला किंवा कंट्री लेवलला असं जर विचार केला तर आपण एक खूप छान ॲसेट निर्माण करत असतो. त्यामुळे तो जर ॲसेट जर चांगल्या क्वालिटीचा असेल आणि त्याला घरापासून जर शिक्षण मिळत असेल, ट्रेनिंग मिळत असेल, संस्कार मिळत असतील, तर त्याचा उपयोग खूप वेगळ्या लेवलला होऊ शकतो. एक मॅनकाइंडला असं जर का म्हटलं, त्यामुळे अचानक जाऊन तुम्ही ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मॅनकाइंडबद्दल बोलणार असं नाही होऊ शकत. त्याच्या आधीपासूनच आपल्याला बीज रोवावे लागतात. राईट. सो येस, प्रेग्नन्सी इज व्हेरी इम्पॉर्टंट फेज ऑफ लाईफ फॉर एव्हरी पर्सन. आणि जर का क्वालिटी हवी असेल तर आपल्याला न्यूट्रिशनकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर न्यूट्रिशन इंटेक चांगला असेल, बॅलन्स असेल, तर तो व्यवस्थित युटिलाइज होण्यासाठी फिटनेस पण तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि जर माझं टाईम मॅनेजमेंट, टास्क मॅनेजमेंट आणि स्ट्रेस मॅनेजमेंट जर का नीट झालं, लाईफस्टाईल जर का तशी असेल की ह्या सगळ्याकडे लक्ष देत असेल, तर ह्या 2 गोष्टी केल्याचा उपयोग होणार आहे. सो ऑल दिस टुगेदर त्या गोष्टीचा आउटपुट चांगला येणार आहे. शुअर. प्रेग्नन्सी जरी एक फेज असला आणि दोघांच्याही आयुष्यात स्त्री असो किंवा पुरुष, पण त्याच्या व्यतिरिक्त पण जर मी तुमच्याकडनं समजून घ्यायचा प्रयत्न केला अबाउट द न्यूट्रिशन साईड ऑफ बोथ द जेंडर्स, तर हाऊ वुड दॅट व्हेरी? ते कसं वेगळं असणार? कारण सी ॲट द एंड ऑफ द डे ह्युमन बिईंग्स आहेत दोघी, पण रिक्वायरमेंट्समध्ये असं काही डिफरेन्सिएशन ॲस्पेक्ट असतो जो खूप प्रामुख्याने दिसून येतो जेव्हा when it comes to development. येस. तर असा कुठला ॲस्पेक्ट असतो विच आय वुड लाईक टू हिअर फ्रॉम यू? सी, जेनेटिकलीज मेल फिमेलचं स्ट्रक्चर वेगळं आहे, मेटाबॉलिझम वेगळं आहे, फॅट आणि मसलचं काम करणं पण वेगळं आहे. इवन न्यूट्रिएंट ॲब्झॉर्प्शनच्या पण कंडिशन चेंज होतात. म्हणजे जेव्हा आम्ही DNA बेस जेव्हा काम करतो तेव्हा लक्षात येतं की मेल फिमेल फॅक्टर्स खूप मेजर अफेक्ट करतात ओव्हरऑल तुमच्या घडण आणि विचार करणं आणि सगळ्याच गोष्टीला. सो नुसतं जेंडर वाईज न बघता ते एक वेगळं कॅरेक्टर जर का बघितलं तर त्याला प्रोसेस होणारे गोष्टी ज्या आहेत ना त्या इंटरनलीच वेगळ्या घडत असतात. त्यामुळे जेव्हा प्रेग्नन्सी म्हणा किंवा कुठल्याही स्टेजमध्ये असतो त्यावेळेला न्यूट्रिशन रिक्वायरमेंट चेंज होतात. इवन प्युबर्टीमध्ये पण. आता फॉर एक्झाम्पल जेव्हा ॲडोलसंट एजमध्ये जर का एखादी व्यक्ती येते आहे तर तेव्हा असं होतं की बायकांचे पिरियड्स आहेत, मग त्यांना आयर्न फार पाहिजे आणि वगैरे, पण हे विसरून जातात की मुलं जे आहेत त्यांचे मसल डेव्हलप होत असतात आणि मसल डेव्हलप होताना फक्त प्रोटीन नाही तर आयर्न पण काम करत असतं. सो आयर्न त्यांना जर का दिलं गेलं तेवढ्या प्रमाणामध्ये तर त्यांची मसल डेव्हलपमेंट छान होणार आहे, कारण आयर्न स्टोरेज जे आहे पद्धतीने होणार. आणि इकडे मुलींच्या केसमध्ये त्यांना जर का कंटिन्युअस बेसिस म्हणजे त्यांच्या सायकल बेसिसला जर त्यांना तसे न्यूट्रिएंट गरजेचे आहेत, रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स जर का त्यांचे व्यवस्थित बनता आहेत त्यावेळेला जर का लक्ष दिलं गेलं तर त्यांना लाँग टर्मला त्या गोष्टी घडवून आणायच्यात. सो मेल फिमेल फॅक्टर हा जो आहे हा वेगळ्या पद्धतीनेच बघायला पाहिजे. इवन वेट लॉस वेट गेनच्या केसेसमध्ये एकमेकांशी पण कंपॅरिझन करून चालत नाही, कारण का दोघांची जर्नी कम्प्लीट वेगळी असते. फक्त ॲज अ पार्टनर एकमेकांना सपोर्ट राहू शकतो की हा एकमेकांना जरा मोटिवेट करतायत, खाणं पिणं एकत्र चालू वगैरे, पण होणारा जो रिस्पॉन्स आहे तो शरीरावर वेगळा होतो आणि त्या पद्धतीनेच त्यांनी डील करणं गरजेचं आहे. आणि न्यूट्रिएंट वाईज येस रिक्वायरमेंट चेंज होतात. बायकांच्या शरीरामध्ये फॅट व्यवस्थित असणं गरजेचं आहे, कारण त्याचा तिला प्रेग्नन्सीसाठी पण आणि तिचं शरीर बनलेलं रिप्रोडक्शनसाठी आहे, त्यामुळे त्याचा इफेक्ट होतो. नॉट ओन्ली फॉर दॅट, पण तिला स्वतःला सस्टेन करायला पण. पुरुषांच्या शरीरामध्ये मसल डेव्हलपमेंट चांगली असली पाहिजे, प्रोटीन सिंथेसिस व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्यांचे हॉर्मोन्स त्याप्रमाणे काम करणार आहेत. सो हे सगळे काम तेव्हा करतील जेव्हा न्यूट्रिएंट व्यवस्थित अवेलेबल आहे आणि युटिलाइज. सो सगळ्याचं उत्तर परत तिथेच येतं की मेल फिमेल असो, एज फॅक्टर कुठलाही असो, खाणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच त्याचं ॲब्झॉर्प्शन आणि युटिलायझेशन, ह्या सगळ्याच गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. राईट. पण सध्या तुम्ही आयर्नबद्दल बोललात आणि रिसेंट रिपोर्ट सप्टेंबरची इट सेज दॅट की ॲज अ कंट्री आपण आयर्न डेफिशियन्सी सध्या खूप आहे. सो सगळ्यात मोठा त्याच्या मागे रिझन किंवा हा जो रिसर्चमध्ये जी फाइंडिंग आली आहे याच्या मागे तुम्हाला काय वाटतं, व्हॉट मस्ट शुड बी द प्रायमरी रिझन ज्याच्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या याच्यामध्ये आयर्न डेफिशियन्सी जाणवते? येस, जसं आत्ता तुम्ही म्हणाला आणि तुमचा रिसर्च बरोबर सांगतोय, इंडियामध्ये आयर्न आणि बरेच न्यूट्रिएंट आणि ह्याच्यामध्ये ना माल नरिशमेंट जे आहे, सो न्यूट्रिशनची जी अवस्था इंडियाची आहे ती खूपच वाईट आहे. म्हणजे मला इतकं वाईट वाटतं की इतक्या सगळ्या प्रकारामध्ये आपण प्रगती करतो, रिसर्च आहे, डेव्हलपमेंट, IT टेक्नॉलॉजी आहे, सायन्स आहे, स्पोर्ट्स आहे, छान छान मेडल्स मिळतात वगैरे, पण न्यूट्रिशन भाग जेव्हा येतो तेव्हा अजूनही अशी अवस्था आहे की
तेवढं लक्ष दिलं जात नाही. म्हणजे आधी इफ यू रिमेंबर, बारीक जर का कोणी असेल तर म्हणा की ती गरीब आहे. हो. आणि जर का जाड झालं की तू ना हेल्दी आहेस. सो जाडची खाते पिते डेफिनेशन घर के खाते पिते घर काय. सो हे एक वेगळंच सोशल स्टेटसमध्ये जे बघितलं जातं. पण आता असं आहे ना, लोक पैसे देऊन सुद्धा गरिबी, म्हणजे पैसे हो. देऊन चुकीच्या गोष्टी खरेदी करतात आणि तरी माल न्यूट्रिशनची अवस्था आहे. सो माल न्यूट्रिशन इज नॉट ओनली जस्ट की मी बारीक आहे. जेव्हा तुम्ही ओव्हरवेट ओबेस असतात दॅट ऑल्सो इंडिकेट्स की माल नरिशमेंट आहे. सो युअर कमिंग टू युअर पॉईंट अगेन, आयर्न जे डेफिशियन्सी जे आहे, सो बेसिकली इंटेक जो आहे ना तो पुअर आहे. म्हणजे जसं मी मगाशी सांगितलं की खायला बसल्यानंतर ह्याच्यातलं कुठला पदार्थ, मी सपोज आता खाणं दिलं, ह्याच्यात आयर्न कमी आहे असं जर म्हटलं तर कुठल्या पदार्थात आयर्न कमी आहे किंवा कुठले पदार्थ खाल्ले पाहिजे, ह्याच्यावर हजार विचार आहेत. कोण म्हणणार असं, कोण म्हणणार तसं, मग सप्लिमेंट घ्या, मग कोण म्हणणार की नाही नॅचरलमधनं घ्या. फुल कन्फ्युजन आहे. आता हे आयर्न आहे, त्याच्यामध्ये ॲज अ न्यूट्रिशनिस्ट आम्ही काय सांगतो, आयर्न महत्त्वाचं आहे. आयर्न मला ॲब्झॉर्ब करायचं असेल तर मला विटॅमिन सी लागतं. सो अगेन माझ्या खाण्यात ते आहे की नाही ते मला माहीत नाही. बरोबर. आता आयर्न विटॅमिन सी जसं जोडी आहे तसंच विटॅमिन सी हे वॉटर सोल्युबल विटॅमिन आहे. मग माझं तेवढं पाणी जातं आहे का, माझ्या शरीरात तेवढं पाणी अवेलेबल आहे का, आणि माझं जर का शरीर त्याला व्यवस्थित प्रोसेस करून नको त्या गोष्टी बाहेर टाकून जर का परत त्या गोष्टीमध्ये येत असेल, म्हणजे माझी सिस्टीम जर का फिट असेल तर मग त्याचं युटिलायझेशन होणार ना. सो अशा ज्या डेफिशियन्सीज आहेत त्याच्यामध्ये आपल्याला स्पेसिफिकली ना चॉईसेस, फूड चॉईसेस किती कन्झम्पशन करतोय, की नुसतं आयर्नकडेच लक्ष द्यायचं आहे का किंवा नुसतं प्रोटीनकडेच लक्ष द्यायचं आहे का. नो, आपल्या गरजेला, आपल्या शरीराला लागतंय तेवढ्या प्रमाणात त्याचं असलं पाहिजे. प्रमाण अति जास्त किंवा अति कमी असं दोन्ही असून चालत नाही. सो आयर्नबद्दल म्हणाल तर माझं असं म्हणणं आहे की अवेअरनेस खूप गरजेचं आहे. कारण लहान मुलांपासून, मी जसं म्हटलं, प्युबर्टीच्या एजपासून गोष्टी डेव्हलप व्हायला जास्त सुरुवात होतात. बीजापासून तर आहेच आहे, पण जे मोठे लोक जे वयाने म्हणजे ॲडल्टहूडमध्ये आहेत त्यांचे सुद्धा फूड चॉईसेस त्याप्रमाणे चेंज होणं गरजेचं आहे. सो स्पेसिफिकली जर आयर्न जसं म्हणायचं झालं तर आयर्न हे एक असं विटॅमिन आहे, मिनरल्स आहेत की जे शरीराला खूप इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यामुळे बरेच त्याचे फंक्शन्स आहेत ज्याच्यामुळे आपलं स्टॅमिना, आपलं ब्लडमध्ये ज्या गोष्टी तयार होतात. म्हणजे मला ॲक्च्युली ना खूप जास्त सायन्समध्ये नाही जायचं आहे, पण मी न्यूट्रिशन वाईज जर का सांगितलं तर बऱ्याच फूड आयटममधनं आपण आयर्न कंप्लीट करू शकतो. द ओनली थिंग इज की आयर्न हे आपल्याला ॲब्झॉर्ब होण्यासाठी विटॅमिन सीची गरज असते. आणि विटॅमिन सी असं आपण स्पेसिफिकली विचार करून खात नाही. जसं मी मगाशी म्हटलं की माझ्या प्लेटमध्ये विटॅमिन सी कुठलं आहे, कुठल्या फॉर्ममध्ये वगैरे. अगेन कुकिंग मेथडनी सुद्धा आपल्या बऱ्याच चेंजेस होतात. सो विटॅमिन सी कुकिंग मेथडमध्ये पण लॉस्ट होतं. सो जरी किती त्या फूडमध्ये असेल तरी कुकिंग मेथडमुळे ते आपल्याला मिळत नाही, अवेलेबल होत नाही. अगेन विटॅमिन सी तेव्हा काम करेल जेव्हा पाणी शरीरात आहे. सो जर का विटॅमिन सी इज अ वॉटर सोल्युबल विटॅमिन, तर पाणी असेल तर ते नीट काम करणार आहे. सो इट इज नॉट ओनली जस्ट अ आयर्न. लोक खरंच किती पाणी पितात, किती विटॅमिन सी खातात, त्याचं ॲब्झॉर्प्शन किती होतं, त्याचं युटिलायझेशन किती होतं, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. सो डेफिशियन्सीजचा रेशो जो आहे, जसं की आयर्नचा एक स्टडी असा आहे, पण जर का ओव्हरऑल बघितलं तर मालन्यूट्रिशनच्या केसेस इंडियामध्ये खूप जास्त होत चालल्यात. आणि ह्या सगळ्याचा अफेक्ट असा होतो की क्वालिटी ऑफ DNA, क्वालिटी ऑफ ओव्हरऑल जनरेशन्स किंवा क्वालिटी ऑफ ओव्हरऑल ॲसेट ॲज अ ह्युमन खूप मेजर फरक पडतो. आणि जेव्हा कधी मला असा प्रश्न विचारला जातो की मग किती खायचं, कसं खायचं, असं जे आहे ते खूप व्हेरी होतं. कारण जर का मी ग्रोथ फॅक्टरमध्ये, म्हणजे मी प्युबर्टीमध्ये असेल तर आयर्न मला लागतं किंवा मला सगळेच न्यूट्रिएंट लागतात जे माझ्या ग्रोथ हॉर्मोनला मदत करणार आहे, माझी ग्रोथ होणार आहे. कारण माझं बोन स्ट्रक्चर वाढत असतं, त्याच्याचबरोबर मसल स्ट्रक्चर वाढत असतं, माझं ब्लड वाढत असतं, माझं ब्लड पंप करत असतं, कंटिन्युअस आतमध्ये सगळे चेंजेस होत असतात ज्याला माझं शरीर ॲडजस्ट होण्याचा किंवा बॅलन्सिंग ॲक्टचा प्रयत्न करत असतो. सो सगळेच न्यूट्रिएंट, सगळेच केमिकल माझ्या शरीराला असे हवेत जे मला ह्या सगळ्या प्रोसेसला मदत करणार आहेत. पण जर का स्पेसिफिक अजून एक उदाहरण मी नेहमी देते की जर का कार आहे तर मी कारमध्ये पेट्रोल घातलं आणि मी कार वापरलीच नाही तर माझं पेट्रोल अवेलेबल राहतं. सो ते किती क्वालिटीचं आहे काय हा वेगळा मुद्दा, आपण त्याच्यानंतर येऊ. पण कारमध्ये पेट्रोल मी वापरली नाही, अजूनही मला आठवड्याभरामध्ये एवढं गरज नाही पडली. मे बी 3rd वीकमध्ये अशी वेळ आली की मी रिफिल केलं. पण जर का मी कारमध्ये पेट्रोल घातले, मी रोज वापरतोय, मला रोज त्याच्याप्रमाणे युटिलायझेशन त्याचं वाढलं आहे, तर मला रिफिल करणं पण फ्रिक्वेन्सी माझी वाढणार आहे. मग आता कार फक्त पेट्रोलवर चालते का?
नाही, त्याला हवा लागतं, टायरमध्ये हवा लागते किंवा आपल्याला ऑइल लागतं, AC चालवण्यासाठी इलेक्ट्रिसिटी पाहिजे. सो देर आर मेनी अदर मटेरियल की ज्याच्यामुळे कार चालते, राईट? मग जसं माझं पेट्रोल लवकर संपतं तशी माझ्या चाकांची झीज होणं, हवा लवकर खतम होणं, ह्या सगळ्या गोष्टी पण होतात ना. सो हे रिसोर्सेसचा रिफिल करणं किंवा इनटेक करणं कधी चेंज होतं हे माझं युटिलिटीवर अवलंबून आहे. मी जर बसून राहणार आहे, काहीच त्याचा वापर नाही शरीराचा, तर माझ्या न्यूट्री इंटेकचं रिक्वायरमेंट चेंज होणार आहे. पण जर का माझा वापर जास्त आहे, मी प्रेग्नन्सीच्या फेजमध्ये, मी जिम करतोय, मी स्पोर्ट्समध्ये किंवा मी नुसतं बसून AC मध्ये काम करणं चाललं आहे, मग माझं बॉडी कसं डील होतं आहे. सो आपल्याला तो अवेअरनेस नसतो आणि मग त्या गोष्टीचा कन्फ्युजन तयार होतं की नक्की काय योग्य आहे. सो अगेन जो आपला सुरुवात जिथे झाली होती की अवेअरनेस खूप गरजेचं आहे की माझ्या बॉडीला नक्की कशाची गरज आहे. सो माझं लाईफस्टाईल कसं आहे त्याच्यानुसार मग माझा इंटेक चेंज होणार आहे. मला 2 डॉट्स कनेक्ट करायचे यामध्ये आणि मला त्याच्यावरचा माझा पुढचा प्रश्न आहे. यू सेड बीइंग माइंडफुल, आपल्या बॉडीला काय हवं आहे. आपण सुरुवात पण तिथनं केली आणि प्रत्येक मुद्द्यात आपण त्याच्यावर येतोय. दुसरं यू मेन्शन अबाउट DNA आणि जीन. त्या केसमध्येच काही गोष्टी मला इनहेरिटंटली मिळत आहेत माझ्या आईवडिलांकडनं आणि काही गोष्टी कदाचित मला टेस्ट केल्यानंतर मला कळणार की हा माझा जीन आहे किंवा ही माझी ॲलर्जिक आहे. दिस इज वॉट आय एम प्रोन टू. मला माहिती आहे. पण इज देअर अ वे ॲज अ न्यूट्रिशनिस्ट मी तुम्हाला विचारायचा प्रयत्न करतो आहे की टू कॉम्बॅट सच सिच्युएशन्स की मग त्या केसमध्ये त्याच्यावर मला मात करता येईल असे काही. कारण काही डाएट्स असतात कदाचित मला ते चालणार नसेल पण मला खूप आवडतं ते. तर मग अशा वेळेला काय करायचं कोणी? राईट. खूप छान प्रश्न आहे ॲक्च्युली, मला फार आवडला. मी गेले 6 वर्ष ऑलरेडी DNA बेस्ड ट्रान्सफॉर्मेशनवर काम करते. आय स्पेसिफिकली यूज ट्रान्सफॉर्मेशन कारण का ते अनफिट टू फिट असेल, वेट लॉस टू वेट गेन असेल, वेट लॉस असेल किंवा डिझीज मॅनेजमेंट असेल, जे काय. सो ज्या काही गोष्टींचं ट्रान्सफॉर्मेशन जेव्हा आपण करणार आहे तेव्हा DNA प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल. सो जे काही रिसेंट रिसर्च झालेले आहेत, जे काही ॲडव्हान्समेंट झालेलं आहे याच्यामध्ये, त्याच्यात आता आपल्याला DNA टेस्ट करता येते. सो ब्लड टेस्ट घेतो. जर का असं काही असेल की ब्लड टेस्ट घेणं पॉसिबल नाही तर सलायवा टेस्ट केली जाते आणि त्याच्यावरनं तुमचं DNA स्ट्रक्चर चेक करतात. सो देर आर डिफरंट लॅब्स जिथे ह्या सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात. नॉट ओन्ली दिस, आपल्याला रिस्पॉन्सेस करतात. फॉर एक्झाम्पल प्रोटीनचा रिस्पॉन्स कसा आहे. जर का मी प्रोटीन खाल्लं, म्हणजे मी असं फूड खाल्लं की ज्याच्यामध्ये प्रोटीन अवेलेबल आहे, तर माझी बॉडी त्याला कसं रिस्पॉन्स करणार, दॅट यू कॅन सी. सो मग प्रत्येक न्यूट्रिएंट, विटॅमिन A आहे, B आहे, C आहे, D आहे, ह्या सगळ्या इतक्या डिटेलमध्ये आपण बघू शकतो. याच्याने काय होतं की आपले फूडचे चॉईसेस चेंज होतात. फॉर एक्झाम्पल जर का ईटिंग पॅटर्नमध्ये बघितलं तर काही लोकांना सतत खाण्याची आवड असते, काही लोकांना एकदा खाल्लं तर खूप वेळ भूक पण लागत नाही, किंवा इमोशनल जर का काही डिस्टर्बन्स झाला की त्यांना खाण्यातनं बरं वाटतं. सो हे ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या तुमच्या जीन्समध्ये तुम्ही रीड करू शकता की दिस इज माय पॅटर्न. पण ॲज यू सेड करेक्टली की ह्या जर का पॅटर्न माझा आलेला असेल, ह्या पद्धतीची मी बनलेली आहे, दिस इज वॉट माय बॉडी इज, मशीन इज, तर मग काय करायचं याच्यासाठी कन्सल्टेशन गरजेचं असतं. कारण त्याच्याने कुठल्या गोष्टी लिंक होत आहेत, असं काय होतं ज्याच्यामुळे हे ट्रिगर होतं की मला खावंसं वाटतंय, मी ह्या इमोशनमध्ये आले कशासाठी, असा काय थॉट प्रोसेस होता ज्याच्यामुळे मला हे इमोशन ट्रिगर झाले, मग मला हे आता फूड ही अशी गोष्ट आहे ना जी कनेक्ट करते ना, लोकांना कनेक्ट करते, आपल्याला कनेक्ट करते, त्याच्यातनं फील गुड येतो. मग हा फील गुड फॅक्टरसाठी लोक खातात. आणि त्याच्याचमुळे असं आहे की इफ यू सी वेन पीपल आर इटिंग आउटसाईड, रेजिस्ट नाही करू शकत. एकदा खाल्लं, जर का खाल्लेलंच नसेल तर दॅट इज अ डिफरंट थिंग. पण जर का खाल्लं तर वी ऑलवेज रिमेंबर की ही गोष्ट अशी आहे की ज्याच्याने मला बरं वाटतं आणि मग मी पुन्हा पुन्हा बरं वाटण्यासाठी त्या फूडकडे अट्रॅक्ट होत राहते. त्यामुळे ह्या ज्या जेनेटिकल जेव्हा टेस्ट होतात तेव्हा इट इज सो नाईस की नाव वी कॅन रीड अवर मशीन अँड देन टेक द डिसिजन. सो माझे डिसिजन चेंज होतात. आणि जेव्हा DNA रिपोर्ट जेव्हा येतो तर कम्प्लीट 24 पॅनल त्याच्यामध्ये कव्हर केले जातात. आणि स्पेसिफिकली न्यूट्रिशन फिटनेस वाईज बघितलं तर कितीतरी रिपोर्ट असे आहेत की ज्याच्यामध्ये सरळ लक्षात येतं की माझा फ्लेक्झिबिलिटीसाठीचा रिस्पॉन्स कसा आहे, माझा मसल इंजुरीचा रिस्पॉन्स कसा आहे, किंवा फॅट लॉसचा रिस्पॉन्स फॉर एक्सरसाइज कसा आहे. त्यामुळे आपलं सगळ्यांनी उठून जिम करा, सगळ्यांनी उठून योगा करा, सगळ्यांनी उठून चालायला जा असं न करता माझ्या बॉडीला काय सूट होईल
सो लोक खूप कष्ट करतात, काही जण कन्सिस्टंट असतात, सगळी मेहनत करतात, पण हताश होऊन जातात की हे ना मी करू शकत नाही. सो इन्स्टेड ऑफ दॅट जर का असं झालं की राईट डायरेक्शन मिळाली की बघा मला ना दिल्लीला जायचंय, हे तिकीट तुम्हाला इथं मिळणार आहे, इथून इतक्या वेळ लागणार आहे अँड दिस इज हाऊ यू कॅन ट्रॅव्हल, तर मग ना तुमची जर्नी पण सोपी होते. कष्ट त्याच वेळी घेतले जातात जिथनं फरक पडणार किंवा ते टार्गेट अचीव होणार आहे आणि मग ती जर्नी एन्जॉय केली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, त्या जर्नीमध्ये बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात आपल्या स्वतःच्या. सो DNA बेस्ड प्रोग्राम्स आर रिअली इम्पॉर्टंट. सो जीन्स प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल. पण ह्याच्यात मला आणखी पण ॲड करावं वाटतं, जरी मी हे जेनेटिकली घेऊन आलेले असते ना, तर इट इज माय चॉईस की मी त्या माझ्या ह्या अवेलेबल इन्फॉर्मेशनचा कसा वापर करते. सो सगळं मी असं नाही टाकू शकत, हां माझ्या आईला असं झालं होतं म्हणून मला असं झालं, माझ्या बाबाला असं झालं होतं म्हणून मला असं झालं. नो, वेन आय नो की हे मला जेनेटिकल असेल, तर मग मला आणखी माझे स्टेप्स कॉशियसली घ्यायला पाहिजेत, म्हणजे मग हे मला नाही होणार किंवा हे अशा पद्धतीने मी खाणार तर मला ह्याचे फायदे होणार, लाईक दॅट. सो ही इन्फॉर्मेशन कशी यूज करायची हे आपल्यावरच आहे. ऑफकोर्स. पण शेवटी तुम्ही क्रेविंगबद्दल बोलत होता आणि क्रेविंग इज अ फिलिंग जे आपण आपल्याला कुठल्या पण इंटेकसाठी आपण आणि मोर सो स्वीट्सला डेझर्ट्सला घेऊन फार तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शुगर रश बऱ्याचदा असतो लोकांना, सगळ्यांना माहिती असतं इट इज नॉट गुड, सगळ्यांना माहिती असतं की हेल्थसाठी नाही आहे ठीक, पण तरी पण ह्या फिलिंग्सला बीट करता येतं Manage कसं आणि त्याला मॅनेज कसं करायचं इव्हेंच्युअली. सो येस, आपल्याला ना कंट्रोल काहीच नाही करायचं. द मोमेंट आपण कंट्रोल करायचा प्रयत्न करू, आपण ते जास्त करायचं, वी टेंड टू हॅव दोज ॲक्टिव्हिटीज मोर रादर दॅन स्टॉप. सो क्रेविंग्स इंडिकेट्स की बॉडीमध्ये काही डेफिशियन्सीज आहेत. मॅग्नेशियम डेफिशियन्सी आहे, आयर्न डेफिशियन्सी आहे. कधी जर का ऐकलं असेल तर लहानपणी असं म्हणायचं खडू खायचं क्रेविंग होतं म्हणजे असं असं आहे, माती खायचं क्रेविंग होतं म्हणजे असं असं आहे. आता त्याचं रूपांतर माती खडूमध्ये नाही तर चॉकलेट खावंसं वाटतंय, काहीतरी स्पायसी, सॉल्टी. सो हे जे आहेत ना, इट इंडिकेट्स की बॉडीमध्ये काही डेफिशियन्सीज आहेत. बॉडी सांगते की मला हे हवं आहे. सो बॉडीची लँग्वेज अशी नाही, अशा शब्दात नाही आहेत की मला मॅग्नेशियम हवं आहे. इट इज अ लँग्वेज. आता मी हा इंग्लिश शब्द वापरला म्हणून बॉडीला हे हवं आहे, हे मला माहीत पाहिजे ना. सो मला काय होतं, माझ्याकडे अवेलेबल मेमरी किंवा नॉलेज असं असतं की हे ना मला हे इंडिकेट करते की मला हे हवं आहे. मग आता जेव्हा ॲज अ न्यूट्रिशनिस्ट आम्ही जेव्हा डाएट प्लॅन बनवून देतो, तेव्हा आम्ही सगळ्या फूड ग्रुपला, सगळ्या ह्या आपल्या शरीराला लागणाऱ्या सिस्टीम्सला जेव्हा न्यूट्रिशन प्रोव्हाइड करतो, फूड प्रोव्हाइड करतो, तेव्हा हे क्रेविंग्स आपोआप जातात. कारण बॉडीला जे पाहिजे ते मिळाल्यानंतर बॉडी क्रेविंग क्रिएटच करणार नाही ना. आणि लोक ॲक्च्युली सरप्राईज होतात की मी सगळं खाते घरामध्ये, तू मला असं एवढं सगळं खायला दिलं आहे, सगळे घरातले खातात, आम्ही खूप एन्जॉय करतो आणि मला आश्चर्य वाटतं की मला ह्याचं क्रेविंग कसं झालं नाही. सो काही क्रेविंग्स इमोशनल असतात, काही क्रेविंग डेफिशियन्सीज रिलेटेड असतात. सो बॉडीला आपल्याला ते प्रोव्हाइड करायचं आहे, म्हणजे मग क्रेविंग्स थांबणार आहेत. पण माझा एक फॉलोअप क्वेश्चन आहे याला घेऊन आणि क्रेविंग्सलाच घेऊन आहे रादर. काही स्पेसिफिक फूड आयटम्स असतात आणि स्पेशली जंकमध्ये त्याची क्रेविंग अक्रॉस जनरेशन्स बघायला मिळते तुम्हाला. बऱ्याचदा असंच नाही की फक्त लहान मुलंच घेत आहेत ते, इवन तुम्हाला टीनेजर्स, ॲडल्ट्स एक्झॅक्टली ठराविक जंक फूड किंवा स्पेसिफिक ब्रँडकडे वळताना दिसतात तुम्हाला, डिस्पाईट नोईंग की हे माझ्यासाठी ठीक नाही आहे. मग म्हणजे एक्झॅक्टली असं काय असतं, एक असतं की तो नॉस्टॅल्जिया एलिमेंट असतो वगैरे वगैरे, दॅट इज फाईन. आय एम ट्राईंग टू अंडरस्टँड की त्याच्या मागे काही सायन्स असतं की त्याच्या पर्टिक्युलरली इन्ग्रेडियंट्सचा असा काही वापर केला जातो की इट विल एन्श्युअर की तुम्हाला परत यायला लागेल, असं काय असतं त्याच्यामध्ये? ऑन द राईट ट्रॅक आणि बरोबर बोललेलं आहे की जे काही फूड बनवलं जातं त्याच्यामध्ये ते लाखो करोडो पैसे खर्च करतात फॉर द टेस्ट डेव्हलपमेंट. पर्टिक्युलरली जर का गोड, फॅट आणि सॉल्ट ह्याचं जर का ठराविक प्रमाणामध्ये मिक्सचर, ठराविक पर्सेंटेजमध्ये जर का मिक्स झालं तर ते तुमच्या ब्रेनला ॲडिक्टिव्ह बनवतं. आणि त्याच्याने जे केमिकल रिलीज होतं, जे हॉर्मोन रिलीज होतं, जे तुम्हाला जर का फील गुड देत असेल तर मग तुम्हाला ते करण्याची इच्छा. आता जी गोष्ट मला आवडते तेच करण्याची इच्छा होते ना, जी नाही आवडत त्याला आपण कधी लांबच राहतो ना. मग ते काही असेल, फिजिकल असेल, मेंटल असेल, काही असेल. जो गाणं आवडतं तर पुन्हा पुन्हा ऐकतो, लाईक दॅट.
स्पेसिफिक सेन्सेस जेव्हा काम करतात तेव्हा जे टेस्ट सेन्स आहे याच्याकडे आपण जास्त, सो आईज आणि टेस्ट या 2 गोष्टी खूप जास्त क्रेविंगमध्ये असतात. त्याच्यामुळे मग आपल्याला ते लक्षात येत नाही. सो त्यांनी त्यांचं परफेक्ट काम केलेलं आहे हे समजण्याचं, की हे Research. इन्ग्रेडियंट कसं मिक्स व्हायला पाहिजे की जेणेकरून लोक ते पुन्हा पुन्हा येतील. सो आता घरी जेव्हा जेवायला बसतो तेव्हा 2 पोळी किंवा काय स्पेसिफिक एकाचा जो काय ॲपेटाईट आहे तेवढं खाल्लं की पोट भरतं. पण जेव्हा बाहेर जातो तेव्हा आधी स्टार्टर येतं, मग परत आणखी काहीतरी येतं आणि मग ते इतकं छान टेस्टी असतं की आपल्याला असं होतं की नाही प्रत्येक वेळेला मी तिथेच जाणार. सो तेच रेस्टॉरंट चालतात जिथे मस्त सगळं असं काय म्हणतात त्याला, पाणी सुटेल इतकं असं छान खायला आहे आणि एन्व्हायरमेंट इतकं छान आहे की ज्याच्यामुळे तिथे जावंसं वाटतं, बसावंसं वाटतं, वेळ घालवावंसं वाटतं. सो ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत बॉडीला. आय थिंक Feel good कदाचित होणं. तुमच्याशी बोलून एक मला स्ट्राईक होत आहे की असे बरेच ब्रँड्स आहेत ते जेव्हा बाहेर मिळतात इंडियाच्या बाहेर ते त्या पद्धतीने नाही Consumer मार्केटमध्ये. demand. हां, कन्झ्युमर डिमांड. सो मे बी आपला जो पल्स आहे तो खूप मसाला ओरिएंटेड आहे, आहे, ज्यामुळे up to some कदाचित extent. बाहेरचे जे लोक आहेत त्यांना आपलं खूप स्पायसी. हां, कारण असंच त्यांना वाटतं. सवय नसते. सो आपण आता महाराष्ट्रीयन फूडमध्ये जर का बघितलं तर इतक्या व्हरायटीज आहेत. म्हणजे कोस्टलमध्ये गेलं की व्हरायटीज आहेत. आपण मराठवाडा विदर्भामध्ये गेलं की व्हरायटीज आहेत. पुन्हा जे साऊथचे थोडेसे कनेक्टेड आहे तिथे आणखी व्हरायटीज मिळतात. सो जे काही फूड आपलं कन्झम्पशन होतं ना त्याच्यामध्ये सवयीचा परिणाम आहे. आता आपलेच लोक जेव्हा बाहेर जातात, इंडियाच्या बाहेर जेव्हा असतात तेव्हा तिथे त्यांना हे मिळत नाही, तर तिथलं ते डेव्हलप होतं. तर त्यांना जेव्हा मुलं होतात तेव्हा ते तसं खायला लागतात, तर True. त्यांना ते टेस्ट डेव्हलप होते. सो टेस्ट डेव्हलप होऊ शकते. आणि जंक फूडमध्ये जनरली काय होतं की ती टेस्ट डेव्हलप करण्याचं काम ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये पहिलं केलं जातं व्हिज्युअल, आणि मग त्याच्यानंतर आपण खाल्ल्यावर मग आपल्याला एक आपला स्वतःचा अनुभव येतो की हां, हे मला खाल्लं की बरं वाटतंय, सो नेक्स्ट टाईम मी जाऊन ते बाय करेन. आणि बाय करणं हा इझी ऑप्शन आहे ना. कुक करणं, मी बनवणं सगळं, ह्याच्यापेक्षा आता काय ट्रेंड आहे की सगळं क्विक पाहिजे, की जे पटकन मिळेल ते मला हवं आहे. मग ते न्यूट्रिशियस आहे का नाही ह्याच्याशी संबंध नसतो. मी अजून एक एक्झाम्पल देते. माझ्याकडे एक क्लायंट आलेली आणि तिने मला सांगितलेलं, जेव्हा म्हणजे मी नेहमीच सजेस्ट करते की प्रोसेस फूड जेवढं शक्य तेवढं अवॉइड करा. पण अगदीच तुम्ही कुठेतरी ट्रॅव्हल करताय किंवा काही चॅलेंजेस आहेत आणि नाही तुमच्याबरोबर तुमचं फूड आहे, तर मग त्यातल्या त्यात बाबा तुम्ही हे सिलेक्ट करा. ठीक आहे. सो तिने एक बिस्किट सिलेक्ट केलं होतं ज्याच्यावर लिहिलेलं होतं की रागी बिस्किट. सो रागी इज व्हेरी न्यूट्रिशियस आणि मग सगळं तिने वाचलेलं आहे. मग रागी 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 म्हणून तिने ते खाल्लं. सो दिवसभर तिच्या त्या ट्रॅव्हलमध्ये जेव्हा तेव्हा तिला भूक लागत होती, शी वॉज ट्राईंग टू अवॉइड द फूड जे बाहेर मिळेल, ती रागी खात होते. मी म्हटलं ठीक आहे, नेक्स्ट टाईम येताना ते रागी घेऊन ये. इट वॉज सो फनी की रागी लिहिलं होतं, रागी त्यातला इन्ग्रेडियंट होता, पण त्याच्यात बाकी जे इन्ग्रेडियंट होते ते सगळे असे होते की जे त्या फूडला न्यूट्रिशियस बनवत नाही आहेत. त्याच्यामध्ये वनस्पती तूप डालडा घातलेला आहे कारण त्याचं लाईफ वाढावं म्हणून, किंवा त्याच्यामध्ये जे शुगर आहे ते डायरेक्ट शुगर नाही तर शुगर सिरप आहे, किंवा रादर त्याच्यामध्ये मैदा पण आहे पण रागी पण आहे, पण सेल करताना ते रागी आहे. त्याच्यामुळे लोक काय करतात, ओके हे मैद्याचं नाही आहे, हे रागीचं आहे म्हणून मी घेतं. मग मी त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की नाही, आपल्याला ह्याही गोष्टी शिकवणं गरजेचं आहे. त्यामुळे नुसतंच फक्त डाएट प्लॅन न करता इट इज बेटर टू टीच देम हाऊ टू रीड द लेबल्स, हाऊ टू रीड द इन्ग्रेडियंट्स. त्यामुळे तो अवेअरनेस जो माइंडफुलनेसमध्ये ना, तो अवेअरनेस असणं गरजेचं आहे. सो माझा जो पुढचा प्रश्न आहे तो असणार आहे अबाउट वन ऑफ द ॲस्पेक्ट जे सध्या तुम्हाला स्पेशली टीनेजर्स, इवन फॉर दॅट मॅटर अडल्ट्स, आणि नॉट नेसेसरीली डॉक्टर्स रेकमेंड करतात म्हणून, पण बिकॉज इट इज इझिली अवेलेबल अँड ॲक्सेसिबल इन द मार्केट, विच इज मल्टीव्हायटामिन्स आणि सप्लिमेंट्स. सो जे इवन तुम्ही फार्मासिस्टकडे वगैरे जेव्हा जाता, दे आर नॉट नेसेसरली आस्किंग यू प्रिस्क्रिप्शन दाखवा. ते एक एक्सटर्नल ॲडिशनल सप्लिमेंट आहे आणि एक अख्खी मोठी इंडस्ट्री उभी आहे ज्याच्यामुळे विच इज सॉर्ट ऑफ इवन बॅक्ड बाय हेल्थ केअर प्रोफेशनल्स. मला विचारायचं आहे फ्रॉम अ न्यूट्रिशन पर्स्पेक्टिव्ह की वाईल आपण फूडबद्दल बोललो आतापर्यंत आणि कसं व्हेरी करतं ते डिपेंडिंग ऑन द लाईफ सायकल, सप्लिमेंट्स किंवा आपण यांच्याकडे एक परसेप्शन आहे की अरे हे बाहेरून जेव्हा आपण बघतो की इट इज नॉट नॅचरल, पण काही प्रमाणात जेव्हा लोक हे घेतात किंवा किती प्रमाणात घेतात, इट सॉर्ट ऑफ डिसाइड्स द फेट फॉर देअर डेव्हलपमेंट. मे बी इट इज अंडर सम सुपरविजन ऑर नॉट. सो तुमचा या सगळ्या इंडस्ट्रीला बघायचा इवन कसा एक पर्स्पेक्टिव्ह आहे?
येस, सप्लिमेंटचा रोल समजणं खूप गरजेचं आहे. आता जर का असं आहे की माणूस बेडरिडन आहे, काही हालचाल नाही करू शकत आहे, त्याच्या डायजेशनवर परिणाम झाला मे बी बिकॉज ऑफ सर्जरी असेल किंवा अजून काही कारणांमुळे की ज्याच्यामुळे त्याचं ॲब्झॉर्प्शन तेवढं नीट नाही होऊ शकत. तर मग सप्लिमेंट्स जे आहेत ते मदत करतात. म्हणजे तो माणूस इतका वीक आहे की त्याने एक तर खाऊ शकत नाही किंवा खाल्लं तरी ते पचवू शकत नाही. त्यामुळे त्याच्या शरीरात जे काही सगळं कार्य होणार आहे ते नीट होणार नाही आहे. त्या केसमध्ये सप्लिमेंट डेफिनेटली मदत करतात. सो आय एम नॉट टोटली अगेन्स्ट अ सप्लिमेंट. पण आत्ता जो एक ट्रेंड आहे जसं आत्ता टीनेजर्स ॲज यू मेन्शन किंवा लोकं वेट लॉससाठी सुद्धा किंवा बऱ्याच गोष्टींसाठी सप्लिमेंट्स घेतात आणि तो त्यांना शॉर्टकट वाटतो. सो न्यूट्रिएंट कंप्लीट करण्याचे वेगवेगळे मार्ग असले तरी बिईंग अ न्यूट्रिशनिस्ट ऑब्व्हियसली माझा फोकस असणार की आपल्याला फूडमधनं कंप्लीट करायचं. सिन्स वी आर नॉट अवेअर म्हणून मग आपल्याला जेव्हा असं ॲडव्हर्टाइजमेंट किंवा असं प्रमोशन मिळतं तेव्हा आपल्याला इझिएस्ट वाटतं की हे केलं की माझं हे होईल. सो सप्लिमेंट घेण्यामध्ये पण विचार करणं गरजेचं आहे कारण का प्रोसेसच आहेत ते एनिवे. नेचरनी फूडमध्ये आपल्याला सप्लिमेंट देणं किंवा ते न्यूट्रिएंट देणं आणि एखादं आपण प्रोसेस करणं. सो DNA पण आपल्या लक्षात येतं काही न्यूट्रिएंट आपण जर ॲब्झॉर्ब केले नाही तर ते कंपोजिशन वाईज पण बघणं गरजेचं आहे. पण एखाद्याला तसं नाही कळत आहे तर त्याच्यात सुद्धा सप्लिमेंटच घेतले पाहिजेत असं नाही आहे. पण आता जसं मी म्हटलं की लोकं इतके बिझी आहेत, त्यांना क्विक सोल्युशन हवं आहे आणि जर का लाईफस्टाईल चेंज करण्याकडे लक्ष नाही आहे तर बाबा ह्या गोष्टीची डेफिशियन्सी आहे, सप्लिमेंट घेतलं आणि संपलं. त्यामुळे आपल्याला पटकन सगळं करायचं आहे, ह्या नादामध्ये सप्लिमेंट घेतले जातात. इथे मला एक सजेस्ट करायला आवडेल. विटॅमिन डी, विटॅमिन B12 ह्याचे सप्लिमेंट खूप जास्त दिले जातात, ठीक आहे. आणि दॅट इज अगेन डॉक्टरनी काही चुकीचं केलेलं नसतं. प्रिस्क्रिप्शन दिलं आणि तुम्ही जाऊन घेतलं, तुमच्याकडे ती कमी आहे तर डॉक्टर तुम्हाला ते सांगणार कारण त्यांचं एज्युकेशन त्याच्यामध्ये आहे. आणि अप टू सम एक्सटेंट ह्या गोष्टी कधी कधी डायरेक्टली नाही घेऊ शकत. म्हणजे एक अझम्पशन असतं B12 नॉनव्हेजमधनंच मिळतं, व्हेजमधनं नाही मिळत, असं काही नसतं. बॉडीला सगळं व्हेजमधनं सुद्धा मिळू शकतं, पण त्याला पण एक प्रमाण आहे. आता विटॅमिन डीच्या त्या गोळ्या किंवा ते शॉट्स किंवा ते सॅशे किती घ्यायचे, B12 किती घ्यायचं ह्यालाही प्रमाण आहे. सो जेव्हा कधी डेफिशियन्सी आयडेंटिफाय होईल त्यावेळेला जर न्यूट्रिशनिस्टकडे नाही जाणं झालं आणि जर का सप्लिमेंट घेण्याची वेळ आली तर माझं खूप आतून असं जेन्युइन एक रिक्वेस्ट आहे की प्लीज 3 महिन्यानंतर एकदा पुन्हा रेंज बघा. नाहीतर ती रेंज जर जास्त आहे तर मग कशाला घेत राहायचं. कारण लोकांना हे माहीतच नाही की कधी स्टॉप व्हायचं आहे. म्हणजे जसं फॅट सोल्युबल विटॅमिन आहेत ते स्टोअर होतात बॉडीमध्ये, त्यामुळे एकदा घेतलं की ते वापरले जातात. वॉटर सोल्युबल आहेत ते घेत राहावे लागतात, त्यामुळे त्याचं कन्झम्पशन रेग्युलर हवं. सो सगळेच विटॅमिन आणि मिनरल्स आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला शरीराला हव्याच आहेत. त्यामुळे त्याच्या काही गोष्टी आहेत ज्या रेग्युलर लागणार, काही गोष्टी आपल्याला स्टोअर करता येणार आहे. B12 हे असं विटॅमिन आहे की जे आहे वॉटर सोल्युबल पण ते इतकं महत्त्वाचं आहे की ते बॉडी स्टोअर करतं आणि ते स्टोअर करून वापरतं. माझ्याकडे एक केस आली होती ज्यांचा वेट लॉससाठीचा प्रोग्राम चालू होता आणि त्यांना खूप पेन असायचं आणि माझा पहिला रूल असतो की ब्लड टेस्ट करायची आणि माझ्या सर्टन टेस्ट आहेत त्या झाल्याशिवाय मी हातच लावत नाही. दॅट इज बिकॉज ऑफ द एक्सपिरियन्स इन ऑल. पण जेव्हा त्यांचं आलं, त्यांची ॲक्च्युली नी सर्जरी व्हायची होती आणि त्याच्या आधी वेट लॉस करायचा होता. तर त्यांचं B12 हाय होतं, म्हणजे जे साधारण 800-900 मॅक्स असायला हवं त्यांचं 2000 होतं. आणि मी त्यांना जेव्हा विचारलं तेव्हा ते बोलले हो माझं इंजेक्शन चालू आहे. आणि त्या जेव्हा माझ्याकडे आल्या तेव्हा त्यांच्या हातात इंजेक्शन होते की हे आता जाऊन मला घ्यायचं आहे. म्हटलं प्लीज ज्यांच्याकडे तुम्ही गायडन्स घेताय त्यांना हे दाखवा रिपोर्ट की दिस इज हाव माय रेंज ऑफ B12 इज. त्यांना जर त्यांच्या कुठल्या लॅबमध्ये परत रिटेस्ट करायचं असेल प्लीज डू दॅट. पण आता इथून पुढे B12चं इंजेक्शन घ्यायचं नाही जोपर्यंत हे कमी होत नाही. आणि पुढे काही दिवस त्यांना आणखी डायटरी चेंजेस दिले की हे नाही खायचं आणि शी वॉज सो शॉक, हे सगळं मी नाही खायचं. म्हटलं अरे कसं सांगणार खायला, कारण ह्या गोष्टीतनं जर पुन्हा B12 मिळालं तर ते कमी कसं करायचं. त्यामुळे देर इज अ लिमिट की कुठल्या गोष्टी कधी करायच्या. त्यामुळे फक्त रँडमली करायच्या, ह्याला वाटलं म्हणून, त्यालाही सांगितलं म्हणून, गुगलनी काहीतरी सांगितलं असं न करता अगेन यू नीड अ प्रॉपर गायडन्स की वाय यू आर इनटेकिंग इट. अगेन अजून मला असं सांगावं वाटतं की कधी कधी डॉक्टर प्रिस्क्राईब करतात, इट्स म्हणजे ओव्हर द काउंटर देणारीच गोष्ट, त्यामुळे त्याला प्रिस्क्रिप्शन लागत नाही. पण जर का डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलं आहे तर ते मला ॲज अ न्यूट्रिशनिस्ट पण माहिती पाहिजे. म्हणजे मग जर का तुमचं ऑलरेडी पैसे खर्च झाले, तुमच्याकडे ते मेडिसिन आहे, सप्लिमेंट आहे, तर मग मी ते खाण्यातनं देत नाही.
अगेन त्याच्यावर पण विचार करावा लागतो, नाही तर मग ते डबल होणार आहे. पण आता तुमचं झालंय कन्झम्पशन घेऊन, आता तुमची रेंज नॉर्मल आहे. आता माझं काम हे आहे की फ्युचरमध्ये तुम्हाला ते कन्झम्पशन नॅचरल प्रोसेसमधनं आलं पाहिजे, जेणेकरून पुढे जाऊन तुम्हाला सप्लिमेंट घेण्याची वेळ नाही आली पाहिजे. सो दॅट इज वेअर द न्यूट्रिशनचा रोल मेजर प्ले होतो. सो सप्लिमेंटच्या बाबतीत माझं असं म्हणणं आहे की जर खरंच गरज आहे तर घ्या, पण वेट लॉसला प्रोटीन कंटेंट किंवा जिमवाले आणि ह्या सगळ्याला गरजेचं नाही आहे. तुम्हाला नॅचरल फूडमधनं पण ते मिळू शकतं. स्पेशली तुम्ही वेट लॉसबद्दल बोललात म्हणून मला माझा पुढचा प्रश्न त्याला घेऊन होता, कारण आजच्या डेटमध्ये दोन गोष्टी रादर खूप मल्टिपल थिओरीज आहे ज्या फ्लोट होतात मार्केटमध्ये आणि जे लोक बरंच ट्राय करतात, वेदर इट इज विथ फास्टिंग, वेदर इट इज विथ कीटो डाएट आणि बरेचशा स्कूल ऑफ थॉट्स आहे या सगळ्यामध्ये. आणि सो त्याचा जर मी इम्पॅक्ट आणि विचार म्हणजे अल्टिमेटली ऑब्जेक्टिव्ह वेट लॉस आहे, पण ज्या प्रकारे ते इम्पॅक्ट करतं आणि फ्रॉम द न्यूट्रिशन पर्स्पेक्टिव्ह ॲज अ न्यूट्रिशनिस्ट तुम्ही काय रेकमेंड करता फॉर दीज काइंड ऑफ पीपल जे लोक हे रेग्युलरली प्रॅक्टिस करतात? राईट. वेट लॉसमध्ये ना फक्त वेइंग मशीनवर उभं राहून माझं वजन वाढलं आहे याच्यापेक्षा सुद्धा माझं वजन कशामध्ये वाढलं आहे. प्रोटीन जास्त आहे का, पाणी जास्त आहे का, माझं बोनचंच वजन जास्त आहे किंवा माझं फॅट वाढलं आहे. सो आम्ही ज्याला बॉडी कंपोजिशन अनालिसिस म्हणतो. सो वन्स यू नो युअर कंपोजिशन की वजन कशामध्ये डिस्ट्रीब्युटेड आहे, देन वी विल स्टार्ट वर्किंग ऑन की वेट लॉस कसा करायचा. ठीक आहे. आता याच्यामध्ये अगेन की कुठली मेथड वापरायची, याच्यामध्ये एक मेथड कोणाला काम करत नाही. जसं आयुर्वेदमध्ये प्रकृती आहे की वात प्रकृती आहे, पित्त आहे, कफ आहे. सो त्यांचंसुद्धा मेटाबॉलिझमच्या गोष्टी वेगळ्या असतात. सो पित्त प्रकृतीच्या माणसाला कंपॅरेटिव्हली 2-2, 3-3 तासांनी लगेच भूक लागू शकते, त्याचा मेटाबॉलिझम हाय असतो. पण कफ प्रकृतीचा माणूस पहिलंच खाल्लेलं अन्न पचेपर्यंत त्याला 4 तास लागतो. तो सगळ्यांना हा रूल नाही सांगू शकत की असं खा तसं खा किंवा उपासमार करा. आता पित्त प्रकृतीच्या माणसाने जर उपासमार केला त्याची ॲसिडिटी वाढेल. सो ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून सजेशन दिले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की जसं मी मगाशी म्हटलं, हे मशीन आहे, ह्याला रिसोर्सेसची गरज आहे. माझे सगळे डिपार्टमेंट चालवण्यासाठी मला न्यूट्रिएंट हवेत. जर मी खाल्लंच नाही, जर मी उपासमार केली, तर मग मला रिसोर्सेस कसे मिळणार आहेत. त्यामुळे महत्त्वाचं हे आहे की माझ्या शरीराला रिसोर्सेस देण्याचं काम माझी जबाबदारी आहे की ते मी चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या वेळेमध्ये, चांगल्या क्वांटिटीमध्ये देणार. ठीक आहे. पण येस, ॲज पर आवर ट्रेडिशन आपण जर खात राहिलो तर माझे सगळे डिपार्टमेंट काम करत राहतात, जे स्पेसिफिकली डायजेशन रिलेटेड आहेत. त्यामुळे एक दिवस मला आराम माझ्या शरीराला द्यायला काहीच हरकत नाही. त्याच्यात 2 प्रकारचे आराम येतात की एक तुम्ही असं फूड खाताय की जे डायजेस्ट करायला मेजर प्रोसेस बॉडीला करायला लागत नाही आणि ते इझी होतं आहे, बॉडीला काही त्रास नाही आहे. ठीक आहे. जर का तुम्ही ती स्टेज गाठली आहे की तुमचं बॉडी कंपोजिशन चांगलं आहे, तुम्ही मेंटली, फिजिकली, सोशली सगळ्या गोष्टींमध्ये फिट आहात, तुमचं सगळं प्रोसेसिंग व्यवस्थित होतं, देन यू आर गिविंग युअर 12 आवर्स किंवा 24 आवर्सचं फास्टिंग की ज्याच्यामध्ये एक दिवस आराम मिळतो आहे, देन इट इज ओके. पण ज्यांचे ऑलरेडी डेफिशियन्सीज आहेत, काहीतरी इतर प्रॉब्लेम आहेत, फिजिकल काही कंडिशन्स आहेत, त्या लोकांना फास्टिंग मी जनरली रेकमेंड करत नाही. तुम्ही फास्टिंगचं ट्रेनिंग बॉडीला द्या अँड देन रीच टू दॅट पॉईंट. पण फक्तच फास्टिंग करणं, फक्तच 2 वेळेला खाणं किंवा नुसतं वेट लॉस करायचं आहे म्हणून न खाणं इज नॉट गुड. तुम्हाला वेट गेन, अगेन तेच कारण की वेट गेन कशाने झालं आहे हे शोधून त्याच्याप्रमाणे, कारण न्यूट्रिशन डेफिशियन्सीमुळे पण वेट गेन होतं, वॉटर रिटेन्शननी पण वेट गेन होतं. मग नुसतं खाणं कमी करून कसं चालेल. इनफॅक्ट बॉडीला जेव्हा जे पाहिजे ते मिळत नाही, बॉडी एका स्ट्रेसमध्ये जाते, अननेसेसरी बॉडी वेट गेन करायला लागते अनसिक्युरिटीमुळे, आणि मग त्याच्यावर खाणं बंद करणं हा उपाय नाही आहे. सो वेगवेगळे ज्या मेथड्स येतात, आता कीटो डाएट मी जनरली सजेस्ट नाही करत, कारण ते फक्त पर्टिक्युलर न्यूट्रिएंटवर फोकस आहे. माझं लक्ष हे तुमच्या बॅलन्सवर आहे. आणि वेन वी आर वर्किंग ऑन अ DNA बेस, त्यांना अजून स्पेसिफिक की कुठले न्यूट्रिएंट, कुठले फूड, कशी रेसिपी, कसं द्यायचं हे आणखीच पर्सनलाइज होऊन जातं. त्यामुळे ते सेम मेथड नाही, बॅलन्सकडेच लक्ष देणं गरजेचं आहे. नॉट ओनली फूड, द वे यू प्रोसेस द फूड, द वे यू हँडल युअर बॉडी अँड द टार्गेट यू आर मीटिंग फॉर युअर लाईफ, की काय पर्पज आहे लाईफचं आणि कसं तुम्ही ते हँडल करताय. ॲब्सोल्युटली. आणि यालाच घेऊन माझा पुढचा प्रश्न आहे, बिकॉज हे सगळे जे आहे हे सगळे मॉडर्न प्रॅक्टिसेस आहे जे लोक आय एम शुअर बऱ्याच इंटरनेटवर कॉन्टेंट अवेलेबल असतो, त्यांनी लोक आपलं निर्णय डिसाईड करतात, इन्फ्लुएन्स होतात. आणि असाच एक आहे जो मागच्या रिसेंट टाइम्समध्ये ट्रेंड आलेला आहे, विच इज गो वेगन. आणि आता सध्या स्पेशली जेव्हा नॅशनल आयकॉन्स लाईक विराट कोहली एन्डॉर्स करतात त्याला, तर तेव्हा आणखी तो मेनस्ट्रीममध्ये येतं. तर ॲज अ न्यूट्रिशनिस्ट तुम्ही कसं बघता या ट्रेंडला, जे आता लोक बरेच वळत आहेत त्याच्याकडे? राईट.
सो व्हेजिटेरियन असणं चांगली गोष्ट आहे, पचायला सोपं जातं वगैरे. बरेच ॲस्पेक्ट्स आहेत, म्हणजे अगदी खूप डिटेल नाही जायचं आणि थोडक्यात सांगायचं असं जर झालं तर जो माणूस प्युअर व्हेजिटेरियन आहे त्याने नॉनव्हेज खाण्याची गरज नाही आहे टू हम्म. कम्प्लीट सर्टन न्यूट्रियंट. व्हेजमधनं ते कम्प्लीट करू शकतो, दॅट इज अ फॅक्ट. आता वेगन जेव्हा शब्द वापरला जातो याचा अर्थ असा आहे की तुम्ही कुठलेच नॉनव्हेज ॲनिमल प्रॉडक्ट वापरत नाही आहेत. सो त्या केसमध्ये दूधसुद्धा नाही दिलं जात. सो दूध हे ॲनिमलकडनं येतं, त्यामुळे दूध पण ॲनिमलचाच पार्ट आहे, त्यामुळे तेही त्यांचं बंद होतं. मग त्याच्यात दही नाही, दुधाचे पदार्थ नाही, काहीच नाही. सो कम्प्लिटली यू आर डिपेंडिंग ऑन द व्हेजिटेबल्स. ठीक आहे. सो त्याच्यातनं पण सगळं कंप्लीट करता येतं का? हो, येऊ शकतं. कारण का इंडियन फूड वी आर सो ब्लेस्ड विथ ऑल द कॉम्बिनेशन की सगळ्या सीझनला सगळं मिळतं, फक्त आपल्याला माहिती नसतं. अगदी रस्त्यावर असतं ना, त्यामुळे त्याची त्याला किंमत नसते. पण ह्या सगळ्या गोष्टी कंप्लीट करू शकतो. सो वेगनला जाऊ शकता, नॉनव्हेज खाऊ शकता, किंवा तुम्हाला अजून कुठलेही जे पदार्थ आपण ज्या फॉर्ममध्ये खाणार आहात, बॅलन्स राहणं खूप गरजेचं आहे. पण आता तुम्ही ठरवलं आहे की मी फक्त व्हेजिटेरियन फूड खाणार आहे, पण अशा काही ठिकाणी जायची वेळ जर का आली की जिथे नॉनव्हेज मिळणार, तुम्ही आधी खात होतात नॉनव्हेज पण आता नाही खात, तर शरीरावर अत्याचार करण्याची गरज नाही आहे. मग तिथे तुम्ही ते सर्वायवलसाठी करू शकता. आपण अशा जॉग्राफिकल कंडिशनमध्ये राहतो की जिथे सीझन फिक्स आहेत, त्यामुळे आपल्याला माहिती आहे काय सीझनला काय काय मिळणार. ज्या ठिकाणी डेझर्ट आहे, ज्या ठिकाणी आईस आहे, किंवा जिथे काही उगवूच शकत नाही, ऊन पोचत नाही किंवा काय, तर तिथले फूड चॉईसेस हे त्या प्रकारे असणार आहे. त्यामुळे सगळीकडे मी इंडियन आहे म्हणून मी गो लोकल आणि म्हणून मी फक्त हेच फूड खाणार असं चॉईसेस नाही करू शकत. तुमच्या सर्वायवलला बेस्ट जे राहील त्या पद्धतीने अडॉप्ट करणं खूप गरजेचं आहे. मी ते म्हणजे आत्ता मला आठवलं म्हणून एक सांगते. माझ्याकडे केस होती, ते US ला राहायचे आणि त्यांचं 40% किडनी फेल्युअर झालेलं होतं. ओके. आणि तिथे इंडियासारखं नाही की आज कॉल केला आणि डॉक्टर अवेलेबल आहे. तिथे तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागते, थांबावं लागतं, पेशन्स द्यावा लागतो, तोपर्यंत टेम्पररी फिक्स दिलेलं असतं काहीतरी, आणि मग पुढे तुमची ट्रीटमेंट सुरू होणं. म्हणजे अजून आपल्याला हेही नाही माहिती की काय पुढे करायचं आहे. सो थ्रू कनेक्ट माझ्याकडे ती व्यक्ती आलेली होती आणि शी वॉज सो फ्रायटन की आता मी माझ्या नवऱ्यासाठीचं, शी वॉज सो ईगर की मला माझ्या नवऱ्याला मदत करायची आहे आणि ह्या एजमध्ये ते कसं करणार वगैरे वगैरे. सो एक चॅलेंज सांगते न्यूट्रिशनिस्टचं की कसं आहे की ज्याच्यामध्ये त्याला डायबेटीस आहे, त्यांचं किडनी प्रोसेस होत नाही, त्यामुळे प्रोसेस होत नाहीपेक्षा प्रोटीन इतकं जास्त शरीरामध्ये वाढले की ते फ्लश नीट होत नाही, किडनी इज नॉट वर्किंग. सो त्याचा प्रेशर हार्टवर येणार. दिवसभर हा माणूस बसून काम करतो, ॲक्टिव्हिटीजची अजिबात सवय नाही, आणि आपल्याला हार्टचंही लक्षात घ्यायचं आहे, प्रोसेसिंग पण लक्षात घ्यायचं आहे, आणि डायबिटीज जास्त आहे त्यामुळे तेही लक्षात घ्यायचं आहे, आणि आपल्याला अपॉइंटमेंट अजून 1.5 महिन्यांनी मिळणार आहे. त्यामुळे त्यापर्यंत त्या माणसाला जिवंत ठेवून निदान तिथपर्यंत पोचेपर्यंत न्यूट्रिशनिस्ट आणि फिटनेस कोच म्हणून मला तो रोल प्ले करायचा होता. बेसिक काही चेंजेस त्याच्या लाईफस्टाईलमध्ये असे केले गेले की ज्याच्यामुळे डॉक्टर पण खूप सरप्राईज होते की कसं शक्य आहे की एका महिन्यात एवढे सगळे चेंजेस झाले. त्यामुळे जे पॅरामीटर त्याचे युरिनचे प्रोटीनचे जे होते ते 10,000+ झालेले होते, ते विदिन 1 मंथ आपण 2,000वर आणले, विच वर स्टील हायर, बट ॲटलिस्ट ते कमी झालेले होते. त्यामुळे त्यांना पुढे प्रोसिजर करायला सोपं झालं. सो त्यांच्याकडे पण तोच इश्यू होता की तिथे त्यांना नॉनव्हेज नव्हतं खायचं, व्हेजिटेरियनवरच राहायचं होतं, आणि असे सगळे सोर्सेस की ज्याच्यातनं प्रोटीन मिळेल तेही नाही द्यायचं होतं, आणि असे सोर्सेस की जर का त्याच्यातनं प्रोटीन नाही मिळत आणि जर कार्ब्सवर लक्ष द्यायचं आहे, पण बिकॉज ही इज अ डायबेटिक तर मला तेही नाही द्यायचं आहे. सो अशा गोष्टींवर पण काम करायला लागतं बऱ्याच वेळेला. आणि त्यामुळे तुम्ही काही खा, व्हेज राहा, नॉनव्हेज राहा, किंवा तुम्ही दूध खाणार आहात, दूध पिणार आहात, नाही करणार आहात, पण कुठल्याही केसमध्ये बॅलन्स राखणं खूप जास्त गरजेचं आहे. देन ओनली यू कॅन अचीव सर्टन गोल्स फॉर युअर न्यूट्रिशन फिटनेस इन युअर लाईफ. सो माझा जो पुढचा प्रश्न आहे तो आहे ऑइल. आपला जो कुकिंग ऑइल आपण जो डेली यूज करतो त्याला घेऊन, परत त्याला पण मार्केटमध्ये बरेचशा थ्योरीज फ्लोट करत आहेत. इफ यू कुड रेकमेंड दॅट एज वेल, स्पेशली आपल्या ऑडियन्स करता, की व्हॉट इज इट ॲज अ न्यूट्रिशनिस्ट तुम्ही रेकमेंड करणार? ओके, मला हा प्रश्न खूप आवडला ॲक्च्युली, कारण रिसेंटलीच माझ्याकडे एक केस झाली ज्याच्यामध्ये शी जॉईन मी फॉर वेट गेन बेसिकली, आणि तिच्याकडे तिचं टार्गेट असं होतं की मला माझ्या वेडिंगसाठीचं ट्रान्सफॉर्मेशन करायचं आहे. आम्ही DNA बेस काम करायला सुरुवात केली. रिपोर्ट जेव्हा जनरेट होऊन आला त्यावेळेला असं झालं की असे सगळे फूड आयटम निघाले
की जे तिने नाही खायला पाहिजेत. त्याच्यामध्ये ऑलिव्ह ऑइल आहे, घी आहे, वेगवेगळे अजून फॅट्स आहेत. त्याच्यानंतर बरेचसे प्रोटीनचे आयटम्स असे आहेत किंवा असे फूड आयटम्स जसे की ग्लुटन इंटॉलरंट आणि वगैरे सगळं. अँड शी वॉज सो शॉक्ड टू सी दॅट रिपोर्ट की ओ माय गॉड, हे सगळं मी खात होते जे मी कन्सिडर करत होते की हेल्दी आहे, वेट गेनसाठी खायला पाहिजे वगैरे. पण हे सगळं मला नाही खायचं आहे, कारण त्याच्याने माझ्या गट हेल्थवर मेजर फरक झाला आणि माझं वेट गेन, मसल गेन काही होत नव्हतं आणि इम्युनिटी अफेक्ट होत होती. सो सी, फॅट किंवा ऑइल असं जर का म्हटलं तर ईट करण्यासारखं जे आपण जे फॅट घेणार ऑइल ह्या रूपामध्ये, तर ऑइल गरजेचं आहे आपल्या शरीराला. त्यामुळे ऑइल खाण्याने वेट गेन नाही होणार आहे किंवा फॅट डिपॉझिशन नाही होणार आहे. त्यामुळे जे लोक असं करत असतील की मी फॅट खाणार नाही, खूप ऑइल कमी करून टाकते म्हणजे माझा वेट गेन नाही होणार, पण ट्रस्ट मी, त्या लोकांचंही वेट गेन होतं, कारण वेट गेनची कारणं वेगळी आहेत किंवा ओबेसिटीची कारणं वेगळी आहेत. सो ऑइल आपल्याला जरुरी आहे, कारण जसं मी मगाशी म्हटलं, असे बरेच विटॅमिन आहेत जे फॅट सोल्युबल आहेत. त्यामुळे फॅट अवेलेबल असेल तर ते नीट विरघळतात, म्हणजे बॉडी ते नीट युटिलाइज करू शकतील. त्यामुळे आपल्याच बॉडीला आपल्याला मदत करायची आहे. पण टू मच ऑफ एनिथिंग इज बॅड. त्यामुळे खूप कमी करणं पण बॅड आहे आणि खूप जास्त करणं पण बॅड आहे. त्याच्यामुळे आपल्याला ऑइल कुठलं वापरलं पाहिजे हे मी आत्ता तर ह्याच बेसिसवर सांगेन की DNA बेसवर. जसं की जर माझा सॅच्युरेटेड फॅटचा रिस्पॉन्स पुअर असेल, तर सॅच्युरेटेड फॅट म्हणजे काय, की कोकोनट ऑइल झालं, घी झालं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या शरीराचा त्याचा रिस्पॉन्स जर पुअर आहे जेनेटिकली, तर आय शुड नॉट हॅव दिस. सो आपण रँडमली नाही सांगू शकत की हा सगळ्यांनी घी खाल्लं पाहिजे. एखाद्याचं कोलेस्ट्रॉल लेवल जर वाढलेलं आहे, ट्रायग्लिसराईड लेवल वाढले, रक्तातली फॅट इतकी वाढलेली आहे, म्हणून त्यांनी जाऊन घी खात बसलं की ते चांगलं आहे, न्यूट्रिशियसच आहे, पण म्हणून ते माझ्यासाठी चांगलं आहे असं नाही आहे. सो डिपेंड करतं की माझी बॉडी त्याला कसं प्रोसेस करणार आहे. याच्यावरनं मला आणखी गोष्ट सांगायला आवडेल की कुठलंच फूड ना वाईट नसतं. फूड सगळ्यात चांगलं असतं. ते फूड खाल्ल्यानंतर माझ्या बॉडीने त्याला काय केलं, कसं प्रोसेस केलं, त्याचा वापर काय केला, त्याच्यावर ठरतं. म्हणजे आता आपल्याकडे सर्रास पुरणपोळी बनवली जाते. पुरणपोळीला नावं ठेवताना बघितलं की मला फार राग येतो. अरे नाही, ते होल फूड आहे. म्हणजे मी त्याचे न्यूट्रिशन व्हॅल्यू जर का सांगितलं तर त्याच्यात व्यवस्थित प्रोटीन आहे, कार्ब्स आहे. आपण जेव्हा दूध किंवा घी त्याच्याबरोबर जेव्हा खातो तेव्हा त्याचे कसं कंप्लीट मील म्हणून रूपांतर होतं. मुद्दा हा आहे की तुम्ही 1 खाणार, 2 खाणार, 3 खाणार, जे काही क्वांटिटी खाणार, ते सगळी एनर्जी कलेक्ट केल्यानंतर पुढे त्याचं काय होतं, ह्या गोष्टी महत्त्वाच्या. तुम्ही खाऊन जर बसूनच राहणार असाल तर त्याचा परिणाम वेगळा होणार आहे. आणि जर का असं होणार असेल की तुम्ही खाऊन त्याचा वापर करणार आहे तुमच्या कुठल्या ॲक्टिव्हिटीसाठी, तर त्याचा परिणाम वेगळा होणार आहे. सो खाणं महत्त्वाचं आहे, ऑइल महत्त्वाचं आहे, पण ते खूप जास्त पर्सनलाइज होऊन जातं की किती आणि कुठलं आणि किती क्वांटिटीमध्ये, कॉम्बिनेशन मध्ये वगैरे. इथे अगेन आपण जे काही खातो ते पचणं महत्त्वाचं आहे, मी सारखं सांगते. आणि त्याच्यासाठी ना आपल्या शरीराचा फिटनेस महत्त्वाचा आहे. सो जेव्हा कधी वेट लॉस, वेट गेन, डिसीज मॅनेजमेंट, पेन मॅनेजमेंट जेव्हा येतं, तेव्हा मी नेहमी सांगते की फिटनेसमध्ये आपल्याला एक्सरसाइज महत्त्वाचा आहे, ॲक्टिव्हिटी पण तेवढीच महत्त्वाची आहे. नाहीतर लोकं काय करतात की 1 तास एक्सरसाइज केला सकाळी की संपलं आणि बाकी दिवसभर मग पुन्हा बसूनच आहे, कारण शरीर वापरावं लागत नाही. सो आधीच्या काळी अशा ॲक्टिव्हिटीज होत्या की पाणी भरून आणायला लागत होतं किंवा शरीराचाच वापर करून दळण दळायचे, शेती करायचे किंवा अशा काही मूवमेंट अशा होत्या की ज्याच्याने शरीर वापरलं जायचं. सो वजनं उचलली जायची, वाकलं जायचं, ओढलं जायचं, पुश केलं जायचं. ह्या गोष्टींसाठी वेगळं काही करावं लागत नव्हतं. सिन्स ह्या गोष्टी आता घरी होत नाहीत, की सगळे मशीन्सच अवेलेबल आहे, टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे, म्हणून आपण जिमकडे लवकर अट्रॅक्ट होतो की तिथे जाऊन तरी मूवमेंट करू. पण मला असं सजेस्ट करायला आवडेल की जिमला जा किंवा योगा करा किंवा कुठल्याही, ह्या 4 गोष्टी मात्र लक्षात ठेवा, ज्याच्यामध्ये आपल्या अशा मूवमेंट झाल्या पाहिजेत की ज्याच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी आली पाहिजे, मोबिलिटी, सहज वाकलं पाहिजे, सहज झुकलं पाहिजे, ह्या गोष्टी सहज त्यांनी घडल्या पाहिजेत. एवढा फिटनेस असायला हवा. स्ट्रेंथ पण असायला हवी की ज्याच्यामध्ये आपण सहज गोष्टी उचलू शकतो, की क्रॅम्पच आलेत आणि उचललं जात नाही आहे वगैरे, असं नाही घडलं पाहिजे. कार्डिओव्हास्क्युलर ॲक्टिव्हिटी म्हणजे ज्याच्यामध्ये हृदय आणि फुफ्फुस या दोन्हीचा स्टॅमिना वाढला पाहिजे, जेणेकरून बॉडी नीट युटिलाइज पण होईल, त्याचं युटिलायझेशन जास्त काळ चालू राहील, त्याप्रमाणे झालं पाहिजे. आणि एन्ड्युरन्स, सो ज्याच्यामध्ये एन्ड्युरन्स म्हणजे लिटरली लाईक की स्टॅमिना, की आपण जास्तीत जास्त वेळ आपल्या शरीराचा वापर करतोय, अशा अकॉर्डिंगली आपलं दिवसभराचं किंवा आपलं आठवड्याभराचं जे ट्रेनिंग सेशन आहे ना, ते झालं पाहिजे. सो नुसतंच वॉक करत बसा आणि नुसतंच योगा करा किंवा नुसतंच वजनांवर वजनं उचलतात असं नाही करून उपयोग आहे. वॉकमध्ये पण बरेच जण स्टेप काउंट करतात, तेव्हाही मी त्यांना सांगते हरकत नाही आहे. जे लोक नुसते बसून आहेत त्यांना एक रिमाइंडर असतं की हां बाबा एवढे एवढे स्टेप झाले. सो जे बिगिनर स्टेजला आहेत त्यांना वॉकिंग इज स्टील गुड, पण जे थोडेसे ॲक्टिव्ह आहेत त्यांना मी सजेस्ट करेन की प्लीज ह्या 4 गोष्टींकडे लक्ष द्या.
कारण वेट लॉस वेट गेनपेक्षा सुद्धा किंवा मसल गेनपेक्षा सुद्धा आपल्याला ना डायजेशन नीट व्हायला, ब्लड सर्क्युलेशन नीट व्हायला, आपले हॉर्मोन व्यवस्थित बॅलन्स व्हायला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीराच्या सगळ्या सिस्टीम जर का नीट वर्क करायच्या असतील तर एक्सरसाइज खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्याची ना सवय लागणं गरजेचं आहे. त्यामुळे अचानक काहीतरी करणं इज व्हेरी बॅड. स्टेप बाय स्टेप करायचं. आम्ही त्याला म्हणतो प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड, की तुम्ही आज थोडं केलं आहे, मग त्याची सवय केली, मग थोडं केलं आहे. त्याच्याने काय होतं, ओव्हरऑल रिझल्ट जो आहे ना तो खूप चांगला येतो आणि तो लॉंग लास्टिंग राहतो. त्यामुळे प्रोग्रेसिंग ओव्हरलोड जास्त वर्क होतं, नाही तर मग इंजुरीज होणं, लिगामेंट टेअर होणं. सो अति नाही काही करायचं आहे. आणि हे सगळं ना तेव्हाच मॅनेजेबल होतं ज्यावेळेला की तुमच्याकडे छान व्यवस्थित बॅलन्स डाएट प्लॅन आहे, तुम्ही छान एक्सरसाइजचं पण व्यवस्थित प्लॅनिंग केलेलं आहे, या सगळे फॅक्टर्स कन्सिडर करून. पण जर तुमची लाईफस्टाईल पुअर असेल, म्हणजे मी लाईफस्टाईल म्हणजे काय, तर तुमच्या माझ्याकडे 24 तास अवेलेबल आहेत. सो जो अनफिट आहे त्याच्याकडे 24 तास आहे, जो फिट आहे त्याच्याकडे 24 तास आहेत. ह्या 24 तासाचं प्लॅनिंग जर असं केलेलं आहे की ज्याच्यामध्ये मी माझ्या स्वतःला पण वेळ देतो आहे, मी माझ्या फॅमिलीला पण वेळ देते आहे, मी माझं जे काही प्रोफेशन, सर्व्हिस, बिझनेस ह्याला पण व्यवस्थित प्रायोरिटी देते आहे, आणि माझं जे सोशल, मी बिईंग अ सोशल पर्सन, जी माझी रिस्पॉन्सिबिलिटी ती पण कंप्लीट करते. तर त्याच्यासाठी ना खूप महत्त्वाचं आहे माझं टाईम मॅनेजमेंट, माझं टास्क मॅनेजमेंट आणि माझं स्ट्रेस मॅनेजमेंट. नाही तर मी आज कुठल्या तरी गोष्टीने डिस्टर्ब झाली आहे की मग पहिलं काय येतं की मी व्यायाम नाही करणार, किंवा पहिलं काय येतं की मी आज हे काही खाणार नाही. सो तो डिसिप्लिन तेव्हा येईल जेव्हा आपण तेवढं स्वतःवर प्रेम करत असू आणि हे करायचं म्हणून रोज थोडं का होईना पण केलेलं आहे. त्यामुळे ती इंटेन्सिटी तेव्हाच निर्माण होईल जेव्हा ह्या सगळ्याचा बॅलन्स होईल. त्यामुळे ह्या डाएट, एक्सरसाइज आणि लाईफस्टाईल ह्याचं कॉम्बिनेशनच रिझल्टकडे घेऊन जाणार आहे. मग ते कशाचंही असो, की डिझीज मॅनेजमेंटचं असो, वेट लॉस, वेट गेन वगैरे. पण ऑल दिस थिंग्स रिअली मॅटर्स अँड सगळ्याचं त्याचं लिंकेज आहे. त्याला कशालाच आपण सोडून नाही देऊ शकत. ॲब्सोल्युटली. मला असं वाटतं की आजचा जो आपला पॉडकास्ट होता, इट वॉज व्हेरी ॲन आय ओपनर माझ्यासाठी तर, नवीन वर्षाची सुरुवात करायच्या आधी. सो आय रिअली होप की इवन आपल्या ऑडियन्सला पण जे लोक आय एम शुअर, जसं मी म्हटलं सुरुवातीला, न्यू इयर रेझोल्युशन जे हेल्थला घेऊन घेतात, देर इज अ लॉट ऑफ इंट्रोस्पेक्शन, याची गरज आहे स्वतःच्या याला समजून घेण्यासाठी. आणि थँक्यू सो मच रुपाली, तुम्ही आले आणि इट वॉज रिअली रिअली इन्साइटफुल. आणि आय होप तुम्हाला पण तेवढीच मजा आली जितकी आम्हाला आली. डेफिनेटली मी खूप एन्जॉय केलं. दिस इज माय फर्स्ट पॉडकास्ट आणि खूप रिलॅक्स मूडमध्ये आहे मी, आणि आय एम रिअली एन्जॉईंग दिस. सो थँक्यू सो मच वन्स अगेन. थँक्यू. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा, आणि त्याचबरोबर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला हेल्थ स्पेसिफिक काही क्वेरीज असतील तर तुम्ही रुपाली यांना डिरेक्ट संपर्क साधू शकता. त्यांचे डिटेल्स आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करतोय. आजच्या आपल्या एपिसोडचे स्पॉन्सर होते TJ's क्रिएशन्स, जे हेअर आणि स्किन केअरचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स बनवतात.